श्री दुर्गा सप्तशती। नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः। नमः प्रकृतै भद्रायै नियता प्रणता स्मतां। मंत्र। देहि सौभाग्यम आरोग्यम देहि मे परम सुखम रूपम देहि जयम देहि यशो देहि द्विषोजहि सर्वबाधा प्रशमनम त्रैलोक्यस्याखिलेश्वरी एवमेव त्वया कार्यमस्मत् व्याधि विनाशनम। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। सर्वबाधा प्रशमनम त्रैलोक्यस्याखिलेश्वरी एवमेव त्वया कार्यमस्मत् वैरी विनाशनम। पुत्रां देहि धनं देहि सर्वकामाश्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषोजहि। ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे। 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 श्री स्वामी समर्थ। प्रार्थना। श्री गणेशाय नमः। श्री सरस्वताय नमः। श्री गुरुभ्यो नमः। श्री कुलदेवताय नमः। श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः। ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वदी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ओम रक्तांगरक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्यवदनं कथं टोपी च माला दण्डकमण्डलुधरं कण्ट्याकरं रक्षकं त्रैगुण्यरहितं त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतार धारक पाहि मां पाहि मां पाहि मां। आता करूया प्रार्थना। जय जयाजी अगहरणा परत्परा कैवल्य सदना ब्रह्मानंदा यतिवर्या। जय जयाजी पुराणपुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांडाधीशा वेदवंद्या जगद्गुरु सुखधाम निवासिया सर्वसाक्षी करुणालया भक्तजन ताराया अनंत रूपे नटलासी। तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तूची वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तूच पै। तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टादिक पालादी समग्र तूच रूपे नटलासी। करता आणि करविता तूच हवी आणि होता दाता आणि देवविता तूच समर्था निश्चय। जंगम आणि स्थिर तूच व्यापिले समग्र तुझ लागी आदि मध्याग्र कोठे नसे पाहता। असोनिया निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विश्वेशा। वेदांचाही तर्क चांचरे शास्त्रांतेही नावरे विष्णू शंकर एकसरे कुंठित झाले सर्वही। मी केवळ अल्पमती करू केवी आपुली स्तुती सहस्र मुखई निश्चिती शिणला ख्याती वर्णिता। दृढ ठेविला चरणी माथा रक्षावे मजसी समर्था कृपा कटाक्षे दीनानाथा दासाकडे पहावे। आता इतुकी प्रार्थना आणावी जी आपुल्या मना कृपा समुद्री यामिना आश्रय देजे सदैव। पाप ताप आणि दैन्य सर्व जाओ निरसोन इहलोकी सौख्य देओन परलोक साधन करवावे। दुस्तर हा भवसागर याचे पावावया पैलतीर त्वन्नाम तरणी साचार प्राप्त हो मजला ते। आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भुली नाना न बाधोत तुझ्या कृपे। किती वर्णू आपुले गुण द्यावे मज सुख साधन अज्ञान तिमिर निरसोन ज्ञानार्क हृदयी प्रकटोपै। शांती मनी सदा वसो वृथाभिमान नसो सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी। भव दुःखे हे निरसो तुझ्या भजनी चित्त वसो वृथा विषयांची नसो वासना या मनाते। सदा साधू समागम तुझे भजन उत्तम तेणे हो हा सुगम दुर्गम जो भवपंथ। व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चित्ता अंगी न यावी असत्यता सत्ते विजयी सर्वदा। आप्त वर्गांचे पोषण न्याय मार्गावलंबन इतुके द्यावे वरदान कृपा करुणी समर्था। असोनिया संसारात प्राचीन तव नामामृत प्रपंच आणि परमार्थ तेणे सुगम मजलागे। करता आणि करविता तुची एक स्वामीनाथा माझी या ठाई वार्ता मी पणाची नसेची। गुरुर ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः।
श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवतरणिका. प्रथम पाठविधी वाचून मग वाचावे मंगलाचरण. श्री दुर्गाष्टोत्तर शतपूर्ण नामस्तोत्र वाचावे. देवी कवचार्गला किलक स्तोत्रे वाचावी तिन्ही सुरेख. त्यानंतर मधुकैठव नाशक हा प्रथमोध्याय वाचावा. द्वितीय महिषसेनावध. तृतीय महिषासुरवध. चतुर्थी देवी स्तुती अगाध देवता करीती. पंचमी चंडमुंड सांगती दूत शुंभाचे माघारी येती. धूम्रलोचन वध तो षष्ठी. सप्तमी चंडमुंड वध. अष्टमी रक्तबीज संहार. नवमी निशुंभ तो ठार. दशमी शुंभवध विस्तार देवी वर एकादशी. द्वादशी सप्तशती महिमा. त्रयोदशी सुरथ वैशोत्तमा देवी वर देतसे उत्तमा. त्रयोदशे ऐसे हे. ऋग्वेदोक्त तंत्रोक्त देवी सुक्त. प्राधानिक वैकृतिक गुप्त. मूर्ती रहस्य वाचाने मस्त. क्षमा प्रार्थनेसी देव्यापराध क्षमापनते. स्तोत्र वाचोनी श्री दुर्गा माते. करा एक चित्ते आरती ते. कर्पूर आरती पुष्पांजळी. मंगलाभिलाषा समर्पण. अंतिम प्रणाम निवेदन. ऐसा एक पाठ परिपूर्ण दुर्गा सप्तशतीचा. सात्विक पूजा एकाग्र ध्यान. एक चित्ते करावे पठन. सकाम निष्काम भावपूर्ण सफळ होती. आत्यंतिक सार्थका कारणे वारंवार पठण करणे. श्री जगदंबेच्या वरदाने लाभणे कृतकृत्यता. ओम इति श्री अच्युत विरचितायाम अवतरणिका कथनम पाठविधी वृत्रस्रग्धरा. गेला तो काळ मागे विधिवत करणे ध्यानपूजा घडेना. एखादा पुण्यपंथी जरी कुणी दिसे तो जना पाहवेना. पैसा साहित्य सारे विषय विभवा मागुती धाव घेई. भाविका तू भवानी चरणी नुसता आपुला भाव देई. स्नाना पाणी न कोठे शुभ स्थळ नसे शांत एकांत जागा. पोटा पायी न लावे समय करण्यास शास्त्रवतन्यास अंगा. कोणी इच्छिल त्याला कुणीही न वधे सत्य तो पंथ कैसा. कोणी गर्विष्ठ भारी भ्रम कुणी करी काळ सर्वत्र ऐसा. एका मार्गास जाता कुणी म्हणत असे रे उगा काय जासी. माझाची धर्म मोठा शरण मजसी ए ऐकया साधनेशी. सिद्धीचे प्रेम दावी चटक परिते अति वायार्थ होते. प्रारब्धा कोण तोडी पळपळ तनुची आयु हे व्यर्थ जाते. माझे ऐका न ऐका अनुभव जीवीचा सांगतो वाचकांना. सद्ग्रंथ हाती घेता तिळाही न करा कोणत्या कामनांना. लाभे जी शक्य वेळा मन स्थिर करुणी आसनी शांत वैसा. पुण्यात्मा सत्य तो जो दुःखवी न कुणा गुंती न मोहपाशा. देवीचे स्तोत्र भारी द्विजवर म्हणती मंत्र सिद्धार्थ मोठे. भक्ता दारिद्र्यकारी लुटती धन बहु क्रोध दात्याशी दाटे. देवी ती माय माझी बली तिजवरती क्रौर्य हे राक्षसांचे. वाचा सात्विक भावे वळवित मना पाठ ते सदृशाचे. वृत्त शार्दूल विक्रीडित. ऐका शांतपणे विशुद्ध सुमने. वाचा घरी मंदिरी सत्वाहार करा उपकृती. नरा श्रद्धा असो अंतरी. जेव्हा पुण्य जुळे मनोरथ फळे लोळे परी मान्यता. दुर्गा सप्तशती सदा श्रवण हे सर्वांस दे धन्यता. ओम इति श्री अच्युत विरचितायाम पाठविधी निरूपण. मंगलाचरण वृत्त शालिनी. देवी दुर्गा मंगला विश्वमूर्ते. सर्वा ठाई बुद्धी तू प्राणस्फूर्ते. शांताकारा चंडिका मायकाली. मी सद्भावे वंदितो पाठकाळी. सद्ग्रंथांचा पाठ हा पूर्ण व्हावा. श्लोकांचा जो अर्थ तो कळावा. संकष्टांचा दूर हो अस्तमान. स्वातंत्र्याचा दीप्त हो सूर्यपूर्ण. काही सेवा दीनजीवा घडू दे. संतापायी देह माझा पडू दे. धर्माची या रक्षणी चित्त लागो. सत्कर्माचा जीवनी दीप जागो. शौर्या धैर्या वीर तेजास द्यावे. पाठ मागे पाठ होता स्वभावे. पाठी सोडी पोटी घे पाडसाला. नम्रत्वे मी याची तो मंगलाल. वृत्त इंद्रवज्रा. सहस्र कोटी शतलक्ष पाठ कितीही होवत न पाही चित्त. प्रसन्न चित्ते वर देई माते. निष्कर्म सिद्धी फळ जीवनाते. इति श्री अच्युत विरचितायाम मंगलचरणे. श्री दुर्गाय नमः. श्री दुर्गाष्टोत्तर नाम. श्री दुर्गाय नमः. श्री दुर्गाष्टोत्तर नामस्तोत्र. ईश्वर उवाच. छंद अनुष्टुप.
शतनाम सांगतो मी, तू ऐक कमलानने. पाठ मात्रे जयाची या, दुर्गा संतुष्ट होतसे. ओम सती साध्वी भवप्रीता भवानी भवमोचनी. आर्या दुर्गा जया आद्या त्रिनेत्रा शूलधारिणी. पिनाकधारिणी चित्रा चंडघंटा महातपा. मनोबुद्धिरहंकारा चित्तरूपा चिताचिती. सर्वमंत्रमयी सत्ता सत्यानंद स्वरूपिणी. अनंता भाविनी भाव्या भव्या भव्या सदागती. शांभवी देव माता जे चिंतारत्न प्रिया सदा. सर्वविद्या दक्षकन्या दक्षयज्ञ विनाशिनी. अपर्णानेक वर्णाजे पाटला पाटलावती. पट्टांबर परिधाना कलमंजीर रंजिनी. अमेय विक्रमा क्रूरा सुंदरा सुरसुंदरी. वनदुर्गा जे मातंगी मतंग मुनिपूजिता. ब्राह्मी माहेश्वरी ऐन्द्री कौमारी वैष्णवी तथा. चामुंडा एव वाराही लक्ष्मी जे पुरुषाकृती. विमलोत्कर्षिणी ज्ञाना क्रिया नित्यात्मबुद्धिदा. बहुला बहुल प्रेमा सर्ववाहन वाहना. निशुंभ शुंभ हननी महिषासुरमर्दिनी. मधुकैटवहंती जे चंडमुंड विनाशिनी. सर्वासुर विनाशाजे सर्वदानवघातिनी. सर्वशास्त्रमयी सत्या सर्वास्त्रधारिणी तथा. अनेक शस्त्रहस्ताजे अनेकास्त्रस्य धारिणी. कुमारी एक कन्याजे किशोरी युवती यती. अप्रौढा एव कन्याजे वृद्धमाता बलप्रदा. महोदरी मुक्तकेशी घोररूपा महाबला. अग्निज्वाला रौद्रमुखी कालरात्री तपस्विनी. नारायणी भद्रकाली विष्णुमाया जलोदरी. शिवदूती कराली जे अनंता परमेश्वरी. कात्यायनी जे सावित्री प्रत्यक्षा ब्रह्मवादिनी. हे ऐसे रोज वाचिजो दुर्गा नाम शताष्टक. असाध्यतासना काही त्रिलोकी देवी पार्वती. धनधान्य सुता जाया गज अश्वादी वैभव. चतुर्वर्ग तथा अंती लाभे मुक्ती सनातन. कुमारीशी पूजोनिया ध्याता देवी सुरेश्वरी. पराभक्ती सवे पूजा म्हणा नाम शताष्टक. सिद्धी लाभतया होती देता ती वर देवता. दास्यत्व करती राजे राजश्री प्राप्त होतसे. वृत्र इंद्रवज्रा गोरोचना लक्तक कुंकुमाने. सिंदूर कर्पूर मधुत्रयाने. लेखोनी यत्रा विधीने धारी सदा होई शिवाप्रमाणे. छंदनुष्टुप भौमावस्या अर्धरात्री चंद्रशत विशांतरी. लिहुनी वाचता स्तोत्रा लाभे संपत्ती भाविका. इति श्री विश्वसारतंत्रे दुर्गाष्टोत्तर शतनामस्तोत्र समाप्तम्. देव्या कवचम्. ओम अस्य श्री चंडीकवचस्य ब्रह्मऋषि अनुष्टुप छंदा चामुंडा देवता. अगन्यासोक्त मातरो बीजं दिग्बंध देवतास्तत्व. श्री जगदंबा प्रीत्यर्थे सप्तशती पाठांगत्वेन जपे विनियोगः. ओम नमश्चंडिकाय. मार्कंडेय उवाच. छंदनुष्टुप. अतिगुह्य जय संसारी मानवा सर्वरक्षका. पितामह ते सांगावे अद्यापि न दिले कुणा. ब्रह्म उवाच. ऐसे गुह्यतम विप्रा सर्वभूतोपकारक. देवी कवच पुण्याचे ऐकावे ते महामुने. प्रथम शैलपुत्री ते द्वितीय ब्रह्मचारिणी. तृतीय चंद्रघंटा ते कुष्मांडा चवथी असे. पंचम स्कंद माता ती षष्ठ कात्यायनी असे. सप्त कालरात्री ती महागौरी ती अष्टमा. नवम सिद्धिदात्री ती नवदुर्गा यशस्विनी. हे सर्व नाम सर्वज्ञ महात्मा वेद बोलिला. अग्नीत जळता कोणी शत्रूने खिळतारणी. विषम संकटा माझी भयार्था शरणागता. न त्यांचे होतसे केव्हा अशुभ रणसंकटी. विपत्तीना दिसे डोळा शोक दुःख भय नसे. ज्या भक्ता स्मृती देवीची पावे श्रेय समृद्धितो. देवेश्वरी तुझ्या नामी त्याची रक्षा सुनिश्चित. प्रेतारूढ तू चामुंडा वाराही महिषासना. ऐन्द्री गज समारूढा वैष्णवी गरुडासना. माहेश्वरी वृषारूढा कौमारी शिखिवाहना. लक्ष्मी पद्मसना देवी पद्महस्ता हरिप्रिया. श्वेतरूपधरा देवी ईश्वरी वृषवाहना. ब्राह्मी हंस समारूढा सर्वाभरणभूषिता. माता समस्ता ऐशाया सर्वयोग समन्वित. भूषणे शोभती नाना रत्ननाना सुशोभित. क्रोधयुक्त समस्ताया रथी शोभती देवता.
शंखचक्र गदा शक्ती हलानी मुसलायुधे खेटक तोमर आणि परशु पाषाणखी कुंत त्रिशूल आयुध शारंग आयुध उत्तम दैत्यांच्या देहनाशाशी भक्त अभय द्यावया देवतांच्या हितासाठी देवी शस्त्रास्त्रधारिती नमस्ते हे महारौद्रे महाघोर पराक्रमे महाबले महोत्साहे महाभय विनाशिनी पाहता भय शत्रुषी देवी गे मज रक्षतु पूर्वेशी इंद्री रक्षाया आग्नेयी अग्निदेवता वाराही दक्षिण दिशे नैऋत्ये खडगधारिणी वारुणी पश्चिम दिशे वायव्ये मृगवाहिनी कौमारी उत्तर दिशे ईशान्ये शूलधारिणी ऊर्ध्व ब्रह्माणी रक्षावी वैष्णवी अधवासिनी दश दिशा रक्षो ऐसी चामुंडा शववाहना पुढे पुढे जया रक्ष विजया रक्ष मागुती आजिता वाम भागाशी दक्षिणे अपराजिता उद्योतिनी शिखा रक्षो उमा रक्ष तुमस्तका मालाधारी ललाटाशी दक्षिणे अपराजिता त्रिनेत्रा त्रिभुर्वमध्या यमघंटाती नासिका शंखिनी चक्षुमध्याशी कानाशी द्वारवासिनी कपोलकलिका रक्षो कर्णमूलाशी शांकरी सुवंदनासिका रक्षो उत्तरोष्ठाशी चर्चिका अधरा अमृतकला जिव्हेला ती सरस्वती दंता रक्षावी कौमारी कंठदेशाशी चंडिका गाठीशी चित्रघंटाती महामाया ती टाळूशी हनुवटीशी कामाक्षी वाणीशी सर्वमंगला ग्रीवेशी भद्रकाली ती पृष्ठवंशा धनुर्धरी नीलग्रीवा बहिकंठा नलिका नलकुबरी स्कंदाशी खंगिनी रक्षो बाहुशी वज्रधारिणी दोन्ही हातांशी दंडिनी रक्षो अंगुली अंबिका शूलेश्वरी नखा रक्षो कुक्षी रक्षो कुलेश्वरी स्तना रक्षो महादेवी मना शोक विनाशिनी हृदया ललिता देवी उदरा शूलधारिणी नाभिशी कामिनी रक्षो गुह्य गुह्येश्वरी तथा पुतना कालिका लिंगा गुदा महिषवाहिनी कटिभागा भगवती टोंगळे विंध्यवासिनी रक्षावी कामपूर्णाती पोटरीशी महाबला गोट्याशी नारसिंही ती पादपृष्ठाशी तेजसी श्रीपादांगुली रक्षो तळवे तलवासिनी द्रष्टा कराल नखाशी केशाशी ऊर्ध्वकेशिनी रोमकुपाशी कौबेरी त्वचा वागीश्वरी तथा रक्तमज्जा वसामास हाड मेदाशी पार्वती अंतराशी कालरात्री ती पित्ताशी मुकुटेश्वरी पद्मावती पद्मकोशा कफाचूडामणी तथा ज्वालामुखी नखतेजा अभेद्या सर्वसंदिशी ब्रह्माणी वीर्य रक्षावे छाया छत्रेश्वरी तथा अहंकार मनबुद्धी रक्षावी धर्मधारिणी प्राणापान रक्षो व्यान उदान समान हे रक्षो वज्र हस्ताती प्राण कल्याण शोभना रसरूप गंध शब्द स्पर्शाशी देवी योगिनी सत्वरज तमोगुणा रक्षो नारायणी सदा रक्षो आयुषी वाराही रक्षो धर्माशी वैष्णवी यश कीर्ती लक्ष्मी विद्या रक्षो चक्री नीतिधना इंद्राणी गोत्र रक्षावे रक्षावे पशुचंडिके महालक्ष्मी ती पुत्राशी रक्षो पत्नीशी भैरवी पंथाशी सुपथा रक्षो मार्गक्षेमकारी तथा राजद्वारी महालक्ष्मी विजया सर्वता स्थिता रक्षाही न से स्थान कवची न च बोलिले रक्षावे त्या स्थळी देवी जयंती पापनाशिनी शुभेच्छांतरिजाच्या पाऊल टाकता कुठे कवचा स्मरुनी जावे तेथे जाणे असेल की अर्थलाभ मिळे तेथे सर्वेच्छा पूर्तीचा जय अभिष्ट वस्तू चिंतावी तेथे प्राप्ती सुनिश्चित परमेश्वर्या तुललाभे तो भूतलावरी निर्भय होतसे त्याला संग्रामी न पराजय त्रैलोक्या माझी तो पूज्य कवचाने सुरक्षित दुर्लभ देवतांची जे देवी कवच हे असे त्रिकाल संधीच्या वेळी वाचावे भाव ठेवूनी देवी कला प्राप्त होती त्रिलोकी अपराजय आयुष्यत वर्षाची अपमृत्यू करा नव्हे नाशती व्याधी साऱ्या माता कोड आणि मृगी स्थावर जंगम आणि कृत्रिम विषनाशती अभिचारिक जे काही मंत्रतंत्र भूमितळी भूचर खेचर आणि नाशती जलदेवता कुलदेवी जन्मदेवी माला डाकिनी शाकिनी अंतरिक्ष चराघोरा डाकिन्याच्या महावला ग्रहभूत पिशाच्यजे यक्ष गंधर्व राक्षस ब्रह्मराक्षस वेताळ कुष्मांड भैरवादिकी कवच हृदयीजाच्या पाहता पळती तया होतसे मान्य राजासी सतेज यशवान तो यश वाढे तयाचे या कीर्तिमंडित भूतळी
जपो सप्तशती चंडी पहिले कवच वाचुनी, हे वन पर्वतारण्य भूतळावरी जोवरी, संतती नांदते त्याची पुत्र पौत्रादी तोवरी, देहांती परमस्थान महामाया कृपाबळे, सूर दुर्लभ जे नित्य भक्ता ते साध्य होत असे, पावे तो दिव्य रूपाशी भोगी सौख्य शिवासवे. ओम श्री देवी कवच कुलदेवता चरणार्पणमस्तु. अर्गला स्तोत्रम. ओम अस्य श्री अथ अर्गला स्तोत्र मंत्रस्य विष्णु ऋषि अनुष्टुप छंदा श्री महालक्ष्मीर्देवता श्री जगदंबा प्रीत्यर्थे सप्तशती पाठांगत्वेन जपे विनियोगः. ओम नमश्चंडिकाय मार्कंडेय छंदनुष्टुप. ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा दात्री स्वहा स्वदा नमोस्तुते. जयत्वं देवी चामुंडे जय भूतार्तिहारिणी, जय सर्वगते देवी कालरात्री नमोस्तुते. मधुकैटभ हंतारे विधातृ वरदे नमः. रूप जय यश देई नाशवी षड्विकारहे, महिषासुर हंतारे भक्तासी सुखदे नमो. रूप जय यश देई नाशवी षड्विकारहे, रक्तबीज वधे देवी चंडमुंड विनाशिनी. रूप जय यश देई नाशवी षड्विकारहे, शुंभ निशुंभ धूम्राक्ष मर्दिनी देवी विक्रमा. रूप जय यश देई नाशवी षड्विकारहे, पद्मपादं वंदिता सर्व सौभाग्यदायिनी. रूप जय यश देई नाशवी षड्विकारहे, अचिंत्य रूप चरिते सर्व शत्रु विनाशिनी. रूप जय यश देई नाशवी षड्विकारहे, निष्पापकारिणी चंडी वंदिता भक्तीने तुला. रूप जय यश देई नाशवी षड्विकारहे, भक्तीने स्तोत्र जे गाती चंडिके व्याधिनाशिनी. रूप जय यश देई नाशवी षड्विकारहे, चंडिके जे तुला नित्य पूजती भक्तीने जन. रूप जय यश देई नाशवी षड्विकारहे, द्यावे सौभाग्य आरोग्य द्यावे मज महासुख. रूप जय यश देई नाशवी षड्विकारहे, द्वेषी नाशोत जे माझे मज लाभो महाबल. रूप जय यश देई नाशवी षड्विकारहे, देवी कल्याण हो माझे मिळो संपत्ती उत्तमा. रूप जय यश देई नाशवी षड्विकारहे, देवदैत्य शिरोरत्न घासती चरणावरी. रूप जय यश देई नाशवी षड्विकारहे, विद्यावंत यशस्वंत लक्ष्मीवंत असो जन. रूप जय यश देई नाशवी षड्विकारहे, प्रचंड दैत्य दर्पग्ने चंडिके शरणागता. रूप जय यश देई नाशवी षड्विकारहे, चतुर्भुजे चतुर्मुख संस्तुते परमेश्वरी. रूप जय यश देई नाशवी षड्विकारहे, विष्णू करी नित्य स्तोत्रा भक्तीने देवी अंबिके. रूप जय यश देई नाशवी षड्विकारहे, हिमाचल सुतानाथ गातसे परमेश्वरी. रूप जय यश देई नाशवी षड्विकारहे, इंद्राणीपती सद्भाव पूजिते परमेश्वरी. रूप जय यश देई नाशवी षड्विकारहे, प्रचंड भुज दंडाचे होत निगर्व दानव. रूप जय यश देई नाशवी षड्विकारहे, श्री अंबिके भक्तासी देशी आनंद थोरतु. रूप जय यश देई नाशवी षड्विकारहे, मनासारिखी पत्नी संसार सिंधू तारिणी. मनोहर लाभावी ते कुलवान सहचरी, हे स्तोत्राधी वाचोनी वाचा सप्तशती पुढे. जप संख्या फल लाभे सवे प्रचुर संपदा. श्री देव्यार्गला स्तोत्र कुलदेवता चरणार्पणमस्तु. अथ किलक स्तोत्रम. ओम अस्य श्री किलक मंत्रस्य शिवऋषि अनुष्टुप छंदा श्री महासरस्वती देवता श्री जगदंबा प्रीत्यर्थे सप्तशती पाठांगत्वेन जपे विनियोगः. ओम नमश्चंडिकाय मार्कंडेय छंदनुष्टुप. ओम विशुद्ध ज्ञान देहाय त्रिवेद दिव्यलोचना श्रेया प्राप्ती निमित्ताय नमो सोमार्धधारिणे. अभिकिलकासवे हे महास्तोत्र कळो पुरे, मंत्र सिद्धी तया पाठी कल्याण प्राप्ती साधका. उच्चाटनादी सिद्धीशी दुर्लभ वस्तू लाभण्या, सप्तशती स्तोत्र ऐसे देवी सिद्ध्यर्थ देतसे. न मंत्र न औषध तंत्र नको साधन आणखी, जपाविन फळा येती सर्व उच्चाटनादिक. सिद्धी अन्यत्र मंत्राने थोर सप्तशती तरी, उत्तर लोक शंकेशी दे भगवान शंकर. सप्तशती स्तोत्रैसे एकची जपता पुरे, समाप्ती नसे तत्पुण्या गुप्त ठेवी महेश्वर. कृष्ण पक्ष चतुर्दशी अष्टमी तिथी पाहुनी, सप्तशती मंत्र जपे देवी संतुष्ट त्या गुणे. देवीशी सर्व वाहोनी प्रसाद सेवणे तिचा, किलक नाम या कर्मा शिव प्रोक्त सुमंत्र हे. ऐसे किलक साधुनी वाचे सप्तशती सदा, पार्षद तो देवीचा सिद्ध गंधर्व होत असे. संसारी भयना कोठे सर्वत्र फिरतामही, अपमृत्यू चुके त्याचा मोक्ष त्याला मरोनिया. किलक निष्किल न हे जाणूनी पाठ हा बरा,
दोषणारा हाती कोणी फळे सप्तशती तया सौभाग्यादी स्त्रियांमध्ये हातो संतोष देवीचा हितकारी स्तोत्र ऐसे करा पाठ निरंतर मंदस्वरे स्वल्प प्राप्ती पूर्णता उच्च गायनी उच्च स्वरे करावा हा पाठ सप्तशती सदा ऐश्वर्य जिची या पावे सौभाग्य आरोग्य संपदा शत्रुहानी मोक्षसिद्धी तिला का भुलती जन श्री देव्या किलक स्तोत्र कुलदेवता चरणार्पणमस्तु रात्री सुक्तम ओम भगवती निद्रादेवी ब्रह्मा स्तोत्र करी तिचे श्रद्धा सप्रेम लावणी महामाया स्तवियशी ब्रह्म उवाच तू स्वहा तू स्वदा देवी व षट्कार स्वरात्मिक सुधा तू अक्षरे नित्य त्रिधा मात्रात्मिका स्थिता बिंदुरूप अर्धमात्रा अनुच्चार्य तुझे रूप सावित्री संध्या देवी तू माता परमेश्वरी धारण तू विश्वाची तूच उद्भव सृष्टीचा पालन करती सर्वांची कल्पांती ग्राससी जना उद्भवकाली तू माता पोषण जीवनामध्ये संहार रूप कल्पांती सृष्टी रूपे जगन्मये महाविद्या महामाया महामेधा महास्मृती महामोह स्वरूपा हे महादेवी महासुरी प्रकृती तूच सर्वांची गुणत्रय विभाविनी कालरात्री महारात्री मोहरात्री तू दारुण तू श्री तू ईश्वरी ह्रीं तू बुद्धिबोध लक्षण लज्जा पुष्टी तुष्टी शांती तू क्षमा खडगधारिणी शूलिनी गदिनी घोरा शंखिनी चक्रिणी तथा चापशर धरे देवी भूषुंडी परिघायुधा सौम्य सौम्य तरा माझी तू सौम्य अतिसुंदर परापराहुनी थोर तू एक परमेश्वरी सत्या सत्यातजी शक्ती ती तूच सर्वरूपिणे सर्वशक्ते स्तवयाशी स्तोत्र होईल थोडके सृष्टीपालक संहर्ता निद्राधीन तुझ्या गुणे नसे सामर्थ्य स्तोत्राशी मज विष्णू सीमाय तू शंकर प्रलयाधीश तूच आधार त्याशिवा सर्वाधारे तुझ्या स्तोत्रा नसुनी योग्य जे आम्ही तुझे यश थोर देवी सर्वथा ते प्रशंसती करावे मोहितयांशी दुर्दौषम मधुकैटभा जगदीश्वर श्री विष्णू जागवी देवी सत्वर उपजो बुद्धी विष्णूसी मारावे दैत्य दोनहे श्री रात्री सुक्त श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु श्री दुर्गाय नमः अथ दुर्गा सप्तशती अध्याय पहिला देवीची महिमा कैशी मधु कैटभ नाशतो सुरत समाधी वैश्याते मेधा ऋषी सांगतो विनियोगः ओम प्रथम चरित्रस्य ब्रह्मा ऋषी श्री महाकाली देवता गायत्री छंदा नंदा शक्ती रक्तदंतिका बीज अग्निस्तत्व ऋग्वेद स्वरूप श्री महाकाली प्रीत्यर्थे प्रथम चरित्र जपे विनियोगः अध्याय पहिला ध्यानवृत्त शार्दूल विक्रीडित खडगा चक्र गदानी चाप परिगा शूला भुषुंडी शिरा शंखाधारण जीकरी त्रिनयना सर्वांगभूषाधरा नीलासारखी कांतीपाद दशका सेवे महाकालिका नाशाय मधुकैटभास्तवी विधी निद्रा जगन्नायका ओम नमश्चंडिकाय ओम ऐं मार्कंडेय उवाच छंदनुष्टुप सूर्यतनय सावर्णी मनु बोलती आठवा उत्पत्ती कथा त्याची विस्तारे ऐक सांगतो कृपावंत महामाया तेणे मन्वंतराधिप सावर्णी सूर्यपुत्राचा ऐक वृत्तांत तो शुभ पूर्वी स्वरोची श्यामाजी चैत्रवंशीय भूपती सुरथ नाम महाराजा समस्त क्षितिमंडला पुत्रा समान तो राजा प्रजापालन तत्पर कोलाद विद्वांसी वैऱ्यांनी धावा त्यावर बोलिला दंडनीती सुरथाची घोर संग्राम तो करी कोलाद विद्वांसी जेत्यांनी तरी सुरथ जिंकिला रण सोडोनी तो आला सांभाळी पुर आपुले जिंकिले तेही वैऱ्यांनी भूपती क्षीण जाहला अमात्यबली दुष्टात्मा भूप दुर्बल पाहुनी सेनाबल लुटोनी या राजधानीसी जिंकिती शिकारीच्या मिशे राजा होनी अश्वस्वारतो दुर्दैवल पौपाहे जातसे घोर काननी आश्रम मेधा मुनीचा हिंस्रकही विसावले शोभनीय शिष्यवृंदे रान सुंदर पाहितो तेथे सत्कारिला राजा राहिला आश्रमावरी काननी विचारे नित्य श्रेष्ठ सत्संग शांतीशी ममतायुक्त चित्ताने चिंता तो अंतरी करी माझी या पूर्वजांची ती राजधानी नसे मज सत्ता ज्यांची याजवळी दुष्ट ते भृत्यपीडक छळता जनवृंदाशी कोण वारील त्या खळा माझा हत्ती शूरपुष्ट काय त्याची गती असे माझ्या सत्तेत जे होते ते राजे असतील की स्वकष्टार्जित जे माझे द्रव्य हाती तयांची मौजेत लुटता सारे त्यांचे जाईल काय ते सुरत चिंता वाहोनी दुःखी स्वगत त्या वना
मेधाच्या आश्रमी पाहे आला वैश्य कुणीतरी, कोण तू कोठोनी आला शोक चिंता तुला दिसे, काय कारण येण्याशी विचारी भूपती तया, सप्रेम बोलला राजा दुःखी अंतर जाणुनी, विनम्र वैश्य तो बोले प्रणाम करुणी नृपा, निर्मल चित्त राजाचे वैश्य गदगद जाहला, मोकळे करुणी चित्त हृद्गद त्यासी बोलिला, वैश्य उवाच समाधी नाम मी वैश्य उत्पन्न धनिका कुळी, स्त्रीपुत्र दुर्जन माझे काढले मज बाहेरी, धन नारी पुत्रहीना आता कोण पुसे जगी, विश्वासघातकी झाले बांधव लुटती धना, दुःखीस्त मी वना आलो गृह वृत्तांत ना कळे, असेल सुंदरी कैसी पुत्र स्वजन संपदा, विवंचना मज त्यांची दुःख देई निरंतर, सदाचारी दुराचारी पुत्र असतील ते कसे, राजोवाच स्त्रीपुत्र धनजे वनवासासी कारण, प्रिय लोभी नारी पुत्र वाटती का बरे तुम्हा, वैश्य उवाच आपण बोलता जे का सत्य ते रुचले मज, मन माझे नावरे हे करावे काय ना सुचे, पितृस्नेह नसे पुत्रा धनेच्छू छळती मज, पती प्रेम न पत्नीशी आत्मीय वैरी जाहले, काढले मज बाहेरी माझे मन तुटे तरी, श्वास मी लांब घेऊनी हृदय दुःख भोगतो, न कळे ममता कैसी जडली चित्ती माझिया, पाषाण हृदयी आपता न भुले मी करू कसे, मार्कंडेय उवाच मेधा मुनीच्या सेवेची आले जुळूनी सर्वते, वरिष्ठ राजा सुरत समाधी नाम वैश्य तो, विनय नीतीने भावे आदरे बैसले पुढे, वैश्य राजा करी काही वार्तालाप तयास्थळी, राजोवाच भगवान उत्तर द्यावे एका प्रश्नासी माझिया, मी पराधीन चित्ताचा तेणे दुःख बहुमज, सर्वांगी ममता माझ्या गत राज्याची अस्तव, नसे सत्ता आता माझी अज्ञानी तरी दुःखी मी, घरातून काढला हा वैश्य दुःखी असे इथे, स्वजन त्यक्त राहुनी ममता याची ना तुटे, दोघेही सारखे झाले आलो मुन्नी तुम्हा पुढे, ममता दोषयुक्ता जी कळवणी झोंबली आम्हा, सज्ञान असून आम्ही न कळे घेरलो कसे, विवेकहीन की आम्ही मूढ झालो आता पुरे, ऋषीर्वाच भाग्यवंता समस्ताशी कळे विषय ज्ञान हे, भोगती दिवसा कोणी रात्री भोग कुणा रुचे, भिन्न भिन्न विषयांची चवी ऐशी जनांतरी, दिवारात्री कुणी भोगी विवेकी नर त्यामध्ये, सुज्ञतापूर्वक भोगी विषया लागी मानव, पशु पक्षी मृग तैसे भोगती विषया नर, नर नारी परी सौख्य भोगती पशु पक्षी, स्वयक्षुधा तृषयाशी परिमोहित चित्त हे, पिलांशी ओदन देती कळवणी मोह हा असा, आपणा प्राप्त जे काही भोगाया दीर्घकाल ते, मानव इच्छिती पुत्रा पशु पक्षी ही इच्छिती, नाशमान कळे सारे तरी माया प्रभाव हा, मोहन सर्व लोकांशी ज्ञानी ते ही न मोकळे, चराचर मायापाशी बांधले दृढ जे दिसे, योग निद्रा महामाया तियेचे बळ सर्व हे, जी माया श्री जगता सेविता पाऊले तिची, भक्तांशीवर मोक्षाचा प्रसन्नत्वे ती देत असे, जन्म मृत्यू बळाने हा संसार बांधिला जिने, सर्व मोहासती हेतू सर्व बुद्धीशी प्रेरिका, देवी सनातनी माया परा विद्या अतर्क्य ही, जगदीश्वर विष्णूची महालक्ष्मी सुसेविका, ईश्वरी बल ज्यामध्ये त्यातही परमेश्वरी, राजोवाच स्वामी कोण महामाया ही देवी कळवा आम्हा, जगी ती जन्मली कोठे कैसे चारित्र देवीचे, प्रभाव रूप सांगावे प्रादुर्भाव सविस्तर, तुम्हापासून ते सारे ऐकू इच्छित मनमन, ऋषीर्वाच जगद्रूपी नित्यरूपा ती देवी विश्वव्यापक, देवकार्य सिद्धवाया अजन्मा जन्म घेत असे, अरूपा धरुणी रूपा उत्पन्न लोकी होत असे, कल्पांती निजला होता श्री विष्णू शैशासनी, कर्णमळातुनी त्याच्या मधुकैटभ जन्मले, ब्रह्मासी धावले खाया ब्रह्मा मानी महाभय, विष्णूने त्रियोग निद्रा भावे स्तोत्र करी तिचे, आदिश्वरी जी विश्वाची धारण करी विश्व हे, संसार पाळुनी सारा घडी मोडी क्षणामध्ये, तेजस्वरूप तुझो विष्णू त्याची शक्ती विचक्षण, उपमा द्यावया नाही तुलनेसी कुणी तुझ्या, आले ते दैत्य जवळी झोपला विष्णू पाहुनी, जाग आणावया त्याला योग निद्रेस तोस्तवी, ओम भगवती निद्रादेवी ब्रह्मा स्तोत्र करी तिचे, श्रद्धा सप्रेम लावोनी महामाया स्तवी अशी, ब्रह्मोवाच तू स्वहा तू स्वदा देवी व षट्कार स्वरात्मिक, सुधा तू अक्षरे नित्ये त्रिधा मात्रात्मिका स्थिता, बिंदुरूप अर्धमात्रा अनुच्चार्य तुझे रूप, सावित्री संध्या देवी तू माता परमेश्वरी, धारण तू विश्वाची तूच उद्भव सृष्टीचा, पालन करती सर्वांची कल्पांती ग्राससी जना, उद्भवकाली तू माता पोषण जीवनामध्ये, संहार रूप कल्पांती सृष्टी रूपे जगन्मय, महाविद्या महामाया महामेधा महास्मृती, महामोह स्वरूपा हे महादेवी महासुरी, प्रकृती तूच सर्वांची गुणत्रय विभाविनी,
कालरात्री महारात्री मोहरात्री तू दारुण, तू श्री तू ईश्वरी ह्रीं तू तू बुद्धी बोध लक्षण, लज्जा पुष्टी तुष्टी शांती तू क्षमा खडगधारिणी, शूलिनी गदिनी घोरा शंखिनी चक्रिणी तथा चाप शरधरे देवी भूषिंडी परिघायुधा, सौम्य सौम्य तरा माझी तू सौम्य अतिसुंदर, परापरा हुनी थोर तू एक परमेश्वरी, सत्या सत्यात जी शक्ती ती तूच सर्वरूपिणे, सर्व शक्ते स्तवायाशी स्तोत्र होईल थोडके, सृष्टीपालक संहर्ता निद्राधीन तुझ्या गुणे, नसे सामर्थ्य स्तोत्राशी मज विष्णू माय तू, शंकर प्रलयाधीश तूच आधार त्या शिवा, सर्वाधारे तुझ्या स्तोत्रा नसुनी योग्य जे आम्ही, तुझे यश थोर देवी सर्वथा ते प्रशंसती, करावे मोहितयाशी दुर्दंशम मधुकैटभा, जगदीश्वर श्री विष्णू जागवी देवी सत्वर, उपजो बुद्धी विष्णूसी मारावे दैत्य दोन हे, ऋषीर्वाच तमाधिष्ठात्री देवी स्तविली तेधवा अशी, नेत्रनासिका हृदयबाहू श्रीवक्ष विष्णूचे, निघाली त्यातून देवी ब्रह्मा सन्मुख जाहली, एकार्णव जलामध्ये शेषाच्या शयनातुनी, योग निद्रेतुनी उठला स्वामी श्री जनार्दन, मधुकैटभ दुरात्मा बलवान पराक्रमी, दैत्य ते पाहता झाला श्री विष्णू तो अनावर, क्रोधारक्त नेत्राने ब्रह्माशी खाऊ इच्छिती, उठवणी विष्णूने तेव्हा संग्राम त्याशी बांधिला, 5,000 वर्षे ते बाहुयुद्धात रंगती, उन्मत्त जाहले योद्धे महामाया विमोहित, दैत्य म्हणती विष्णूसी वर माग मनोपसित, श्री भगवान उवाच प्रसन्न तुम्ही दोघेही तरी निष्प्राण भाजणी, द्यावावर इतुका हा दुसरा न लगे मज, ऋषीर्वाच धोकावरामुळे झाला सर्वत्र पाणी पाहती, म्हणती विष्णूसी आम्हा वधावे जलना जिथे, ऋषीर्वाच तथास्तु म्हणून तेव्हा शंखचक्र गदाधर जांघेवरी ठेवून या दोघांचे शिरगे हरी, ब्रह्माची या स्तुतीसाठी माया प्रकटली अशी, ऐक महात्म्य देवीचे वर्णितो मी पुन्हा तुला, ओम श्री अच्युत विरचितायाम प्राकृत भावार्थ टीकायाम श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्य प्रथमोऽध्यायः, श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु। अध्याय दुसरा। एकत्र तेज देवांचे उद्भव त्यात देवीचा, महिषासुर सेनेशी करी निष्प्राण तोरणी विनियोग, ओम मध्यम चरित्रस्य विष्णु ऋषी श्री महालक्ष्मी देवता, औष्णिक छंदा शांकवरी शक्ती दुर्गा बीजम वायुस्तत्वम यजुर्वेद स्वरूपम, श्री महालक्ष्मी प्रीत्यर्थे दुर्गा चरित्र जपे विनियोगः, ध्यानवृत्त शार्दूल विक्रीडित, ओम शोभे अक्षगदानी शक्ती परशु घंटा धनुष्कुंडिका, शोभे अंबुज खडग शंख सुरभिद अष्टादशी हस्तका, शूलापाश सुदर्शना धरित असे हाती प्रसन्नानना, सेवी मी महिषासुरापहरिणी श्रीलक्ष्मी पद्मासना, ओम ह्रीं ऋषीर्वाच छंद अनुष्टुप, देवदैत्यांमध्ये पूर्वी शताब्द रण जाहले, महिषासुर दैत्येंद्र देवांचा तो पुरंदर, महाबलिष्ठ दैत्यांनी देवसैन्यास जिंकले, महिषासुर स्वर्गाचा इंद्र होऊनी बैसला, पराजित देवता गेल्या ब्रह्मास करुणी पुढे, शिव विष्णू जिथे होते विराजित सुरेश्वर, महिषासुर दैत्यांचा सांगती जय देवता, ते पराजय देवांचा सविस्तर निवेदिती, सूर्यचंद्र अग्निवायू यमेंद्र वरुणादिका, महिषासुर गांजूनी स्वय झाला अधीश्वर, स्वर्गीचे देव भूमीस फिरती हीन दीनते, मानवापरी पृथ्वीशी भोगती दुःखयातना, दैत्यांचे वृत्त सांगोनी जाहले शरणागत, नाशाया दैत्य ऐसा तो सांगा साधन शक्यते, देवता पिडल्या भारी ऐकता शिव विष्णू ते, क्रोधारक्त क्षणी झाले भ्रुकुटी ताठल्या बहु, चक्रपाणी महाकोपी तेज वाहे मुखातुनी, ब्रह्मा आणि शिवाचेही तेज त्यात सामावले, इंद्रादी अन्य देवांचे तेज पाहुनी उद्भव, एकत्र जाहले सारे पर्वताकार उज्ज्वल, प्रज्वलित महातेजे व्यापल्या सर्व ही दिशा, देवता पाहती नेत्री तेजासी तुलना नसे, तेजातून निघेणारी प्रकाश पडला तिचा, व्यापले ते त्रिलोकांशी शिव तेजे जिचे मुख, यमराजाची या तेजे केस डोईस वाढले, महत्तेज श्री विष्णूचे भुजा उत्पन्न त्यातुनी, चंद्र तेजस स्तन दोन्ही, इंद्र तेजातुनी कटी, वरुणापासून जंगा नितंब तेज पृथ्वीचे, पद ते ब्रह्म तेजाने सूर्य तेजात आगळ्या, करंगळ्या वसु तेजे कुबेराचे निनासिका, प्रजापतीची या तेजे वाढले दात देवीचे, अग्नि तेजात त्रिनेत्र सद्यांशे भ्रुकुटी तिची, कान वायूतुनी झाले मिळाले देव तेजजे, त्यातून देवी कल्याणी प्रत्यक्ष रूप पावली, होता दर्शन देवीचे महिषासुर पीडित, प्रसन्न देवता झाल्या अपार तेज फाकले, एक शूल दिला प्रेमे पिनाक धर शंकरे, एक
चक्र हरी देई आदरे अंबिके प्रती, वरुण शंख देता हे शक्तीचे दान अग्नी रे, दिला धनुष्य वायूने भाते 2 शरांसवे, ऐरावताचा घंटा वज्र वज्रातुनी दिले, सहस्र नेत्र देवेश भाग्यशाली पुरंदरे, यमाने दिधला दंड वरुणे पाशदेविशी, प्रजापती अक्षमाला ब्रह्मा तो दे कमंडलू, रोमरोमी महातेज सूर्य देई भवानीशी, प्रदीप्त ढाल काळाने तलवार दिली तिला, क्षीरसिंधू हार वस्त्रे दे कुंडल चुडामणी, देईकडे अर्धचंद्र दे केयूर बाहुशी, नुपुरे दोन्ही पायाशी गळ्याशी सरिसाजिरी, मुंद्या बनल्या रत्नांच्या घातल्या अंगुल्यांमध्ये, निर्मल फरसा देई विश्वकर्मा सहस्रतो सहर्षतो, अस्त्र अभेद्य कवच देवीशी दान देत असे, कमलमाला वक्षासी सर्वदा फुल्लयशीचे, सागर देवीशी देई पद्मपुष्प करामध्ये, हिमाचल दे स्वारीशी सिंह वैसावयास्तव, नाना रत्न मणी देई मधुपात्र कुबेर दे, पृथ्वी धरता महानाग शेष दे नागहार तो, अन्यान्य देवता देती अस्त्र शस्त्रादिभूषणे, ऐशी सन्मानिली देवी अन्याय देवतांनीही, उच्च स्वरे अट्टहासे ती करी थोर गर्जना, भयानक नाद झाला गर्जना व्यापली नभी, आकाशी शब्द उठला भरले नभ त्या गुणे, गगनी नाद मावेना नवई सान वाटले, विश्व घाबरले सारे सिंधुशी कंप जाहला, कंपित जाहली पृथ्वी सर्व पर्वत हालती, भवानी सिंहवाहिनी देवता जय गर्जती, भक्तिभावे महर्षींनी नम्रत्वे स्तोत्र मांडले, त्रिलोका क्षुब्ध पाहोनी उठले सज्ज दैत्य ते, सुसज्जित दैत्यसेना सामोरी धावले त्वरे, महिषासुर महाक्रोधे म्हणे हे काय जाहले, सिंहनाद जिथे झाला धावला दैत्य त्या स्थळी, त्रिलोकी भरले तेज ऐसी देवी दिसे तया, पृथ्वीशी दाभुनी देवी आकाशी झळके शिर, व्याकुळ सप्त पाताळ धनुष्य दोरी वाजता, सहस्रभुज दंडाची देवी दाही दिशा दिसे, प्रारंभ झाला युद्धा दैत्य देवीची या तिथे, अस्त्र शस्त्र प्रहारांनी दिशा सर्व प्रकाशला, महिषासुर सेनेचा चिक्षुर तो अधिपती, करी शस्त्रास्त्र वर्षा तो चामर सैनिकासवे, 60 सहस्र रथींचा उदग्र स्वामी तो लढ, 1 कोटी रथींचा तो स्वामी लढे महाहनु, तीक्ष्ण रोम असी लोमा 5 कोटी रथींसवे, रथी 60 लक्ष सवे स्वामी बाष्कल तो लढे, गजाश्वी 1 कोटी ते घेऊन परिवारित, 5 अरब रथींचा बिडाल स्वामी तो लढे, सहस्रोते महादैत्य ससैन्य वाहनातुनी, वाहने सहस्र कोटी महिषासुर त्यासवे, ससैन्य करी युद्धाशी रथी हत्ती रथ हयातुनी, तोमर भिंदीपाल शक्ती फरसा खडग मुसल, पट्टीशादी अस्त्रशस्त्रा प्रहार करती खळ, वधया देवी दुर्गेशी प्रहार करती क्रूर, घेरली देवी दैत्यांनी चालले युद्ध तुंबळ, उठले दैत्य ते काही देवीशी शक्ती हाणिती, फेकली पाश ते काही मारिती खडग कोणीते, उद्योग सर्व दैत्यांचे दुर्गा देवी समारण्या, क्रोधावली महादेवी दैत्य शस्त्रास्त्र तोडिते, थोडीही थकली नाही मुखमला ननसे जरा, शस्त्रास्त्र मारी दैत्याशी स्तविती ऋषी देवता, वाहन सिंह देवीचे वनात वनवाजसा, रणात असुरा मारी विचरे भय सोडूनी, निश्वास सोडता देवी सहस्रो गणतत् क्षणी, सहस्र हो दैत्य शस्त्रास्त्र मारती रणी, फरसा भिंदी पालाने खडग पट्टीशी घेऊनी, सामना घेती दैत्याचा शौर्यवीर्य विलक्षण, निर्भय देवीचे निते वधुनी असुराजना, नगारे शंख आनंदे वाजवी ती पुन्हा पुन्हा, त्रिशूल गदा शक्तीने खडगाने असुरावधी, देवीशी हर्ष वायाते मृदंग ठोकती गण, भयंकर घंटानादे मूर्छित मारले किती, शतावधी महादैत्य वधी देवी महाबला, ओढले बांधुनी पाशे मारोनी तलवारती, करी द्विधा असुरांसी गदा घाव कुणावरी, लागले मुसळ कोणा ओकती रक्त ते खळ, शूलाने फाटली छाती शव लोळे भूमीवरी, बाणवर्षा करी देवी झाकले सर्व अंबर, तुटल्या कटी दैत्यांच्या होती व्याकुळ संगरी, छिन्न भिन्न भुजा झाल्या कुणाची मानखंडली, देवपीडक दैत्यांची गत प्रणकलेवर, मधुनी तुटले कोणी जंगाघाते दुखावले, एक हात एक पाय एक डोळा दिसे कुणा, दैत्य कोणी असा वीर धडची राहिले जरी, तो शस्त्र घेऊनी धावे देवीशी युद्ध खेळण्या, तुटले देह दैत्यांचे कबंध वाद्य ऐकुनी, नाचती रणरंगीते ताल सूर धरोनिया, खडक शक्ती वृष्टी हाती असंख्य धड धावती, देवीशी म्हणती थांब उन्मत्त शस्त्र फेकती, रथ हत्ती अश्व तुटले वाहिले रक्तभूमीशी, चालण्यानुरली जागा रक्ताचे पाट चालले, अरण्या जाळ तो अग्नी दैत्य सेनात शिरणी, क्षणात जाहली नष्ट जगदंबा महाबली, इंधन जळते तैसे दैत्य गेले मरून इथे, लागल्या राशी प्रेतांच्या रणांगण भयंकर, आयाळ हलवी सिंह गर्जना थोरतो करी, व्याकुळ प्राण दैत्यांचे ऐसेच वधले किती, देवीचे गण ते लढती वरती दैत्य सैनिका, संतुष्ट देव आकाशी आनंदे वर्षती फुले, ओम श्री अच्युत विरचितायाम प्राकृत भावार्थ टीकायाम श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्मे द्वितीयोऽध्यायः श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु।
अध्याय 3. सेनापती सवे मेले, दैत्य सैनिक सर्वते, महिषासुर ही वधला, धन्य दुर्गा महाबली. ध्यानवृत्त शार्दूलविक्रीडित. ओम कांती सूर्य सहस्र रक्तवसना, कंठी शिरोमालिका, रक्तालिप्त पयोधरा, जपवटी विद्या अभितीवरा, मुद्रा तीन करी त्रिनेत्र वदना, भाळावरी चंद्रमा, शोभे डोई धरो न रत्नमुकुटा, देवी नमो पाहि माम. ओम ऋषिर्वच. छंदनुष्टुप. नाश पाहून दैत्यांचा चिक्षुर दैत्य श्रेष्ठ तो, धावून आला पुढती वधाया देवी अंबिका. संग्रामी देवी वरती सोडी दैत्य असे शर, मेरूच्या शिखरी जैसा जलवर्षाव होत असे. देवीने निज बाणाने समस्त बाण तोडले, जे त्याचे सारथी अश्व अनायासे विदारले. धनुष्य ध्वजा तोडोनी बाणे विंधोनी त्या खळा, घायाळ अंगे प्रत्यंगे केला सेनापती त्वरे. ढाल तलवार हाती तेव्हा घेऊनी धावला, धनुष्यरथ अश्वाशी मुकला सारथी सेवका. तलवार मारली भाळी सिंहाशी घावतो करी, भुजा वामजी देवीची प्रहार साधला तिथे. बाहुशी लागता तुटली दैत्याची तलवार ते, सक्रोध सक्त नेत्राने शूल घेऊनी धावला. भद्रकालीशी माराया फेकला नभमंडळी, सूर्यासमप्रभा ज्याची चालला तेजवान तो. देवीने शूल फेकोनी तोडला शूल सत्वरी, चिक्षुर मारला वेगे गत प्राण पडे खळ. आला चामर धावोनी देव पीडक दुर्जन, हत्तीवरी तो बैसोनी शक्तीने मारी देवीशी. देवी महाबला आयशी हुंकार करता त्वरे, शक्तीचा त्या नाश झाला चामराच्या तत्क्षणी. चामर तेव्हा क्रोधाने देवीशी शूल मारित, बाणाने देवीने तोही खंडोनी टाकला त्वरे. हत्तीच्या मस्तकी सिंह बैसे तेव्हा उडोनिया, बाहुयुद्ध सुरू झाले दोघेही बळ लाविती. दोघेही हत्तीवरुनी आले तेव्हा महितळी, भयंकर प्रहाराने मार देती परस्परा. नभातुनी उडी घेता सिंहाने शिर तोडले, चामर दैत्य तत्काळ गत प्राण पडे भूमी. शिलावृक्षादी माराने उदग्र दैत्य तो असा, देवीचे हातुनी मेला चपेट्यांनी कराल तो. गधेने उद्धत मेला बाणाने ताम्र अंधक, बाष्कल भिंदीपालाने मारी देवी तत्क्षणी. त्रिनेत्रिने त्रिशूलाने उग्रास्य मारला त्वरे, उग्रवीर्य महाहनु दैत्य तेही विदारले. बिडाल तलवारीने धडापासून तोडला, दुर्धर दुर्मुख दैत्या बाणाने नाश जाहला. सेना संहारता आयशी रेड्याचे रूप घेखळ, महिषासुर देताप देवीचे गण त्रासले. हुंदाडा देत कोणाशी खुरांनी मार देत असे, पुष्ट शिंगे कुणा मारी वेगाने मरती कुणी. सिंहनादे कुणी मेले निश्वास वायूने कुणी, धराशायी किती झाले देवीचे गण त्या क्षणी. सिंहासी मारण्यासाठी महिषासुर धावला, जगदंबे प्रती तेव्हा अंतरी क्रोध दाटला. महिषासुर त्वेषाने पर्वत उचली त्वरे, शिंगाने फेकुनी भूमी गर्जना करी घोरतो. वेगाने त्याची या पृथ्वी कंप पावे क्षणोक्षणा, पुच्छाने उठती लाटा बुडवी सिंधू पृथ्वीशी. शिंगाच्या हालचालीने नाशती मेघमालिका, श्वासाच्या वायुगतीने पर्वत पडती भूमी. सक्रोध महादैत्याशी पाहता चंडी कोपली, वदार्थ उठली तेव्हा क्रोध आला अनावर. बांधला दैत्य पाशाने रणीबद्ध तया गुणे, रेड्याचे रूप सोडोनी दुसरा देह तो धरी. सिंह होऊनी धावे तो वार आला शिरावरी, क्षणार्धी नर तो झाला खडग हाती असा दिसे. ढाल तलवार देवी ती घेऊनी घाव घालिता, सोडी तो मानवी रूपा झाला गज भयानक. सिंहासी ओढी देवीच्या सुंड त्याचा महाबली, खडगाने अंबिका तोडी जाहला गज व्याकुळ. दैत्य रेडा पुन्हा झाला त्रिलोका त्रास देत असे, चराचर त्रस्त झाले घाबरे फिरती जन. सुरभी पिऊनी अंबा अमृतोन्माद पावली, रक्तनेत्री हसे तेव्हा जगन्माता महाबली. बलोन्मत्त दैत्य गरजे शिंग मारोनी पर्वता, पर्वत फेकी आकाशी पडावे अंबिकेवरी. देवी बाण सोडोनी केले चूर्ण महाचल, रक्तोष्टती सुधा सेवी वाचा शौर्य प्रकंपित. देवी वाच तुझा विक्रम पाहू दे जोवरी मी पिते सुधा, पडता तू प्राणहीन गर्जतील सुरेश्वर.
ऋषिर्वाच ऐसे बोलोनी ती देवी दाबी पायामध्ये खळ कंठाशी लक्ष्मी त्याच्या शूलाघात करीत असे रेड्याचे मुख फोडोनी बाहेर येत असे नर देवीने निज शक्तीने येता अर्धा निरोधिला तरी तो धावला जेव्हा तलवार धरी करी मस्तक तोडी दैत्याचे महिषासुर मर्दिनी हाहाकार रणी झाला दैत्यसेना पळे भय समस्त देवता तेव्हा प्रसन्न मुख भासती देवता मार्शी दिव्य दुर्गा स्तवन मांडती यश गंधर्व ते गाती करती नृत्य अप्सरा श्री अच्युत विरचितायां प्राकृत भावार्थ टीकायां श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्ये तृतीयोऽध्यायः श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु। अध्याय 4 इंद्रादी देवताद्वारा दुर्गाचंडी महाबली देवीचे मांडले स्तोत्र ती देवता वरदान दे ध्यानवृत्त सग्रधरा ओम कालाभ्राजी कटाक्ष हरिकुल भयदा चंद्रभाळी जेशी शंखा चक्रा कृपाणा त्रिशूल करधरा धारी नेत्रत्रयाशी सिंहस्कंधादिरूढा त्रिभुवन अखिला पूर्ण तेजे करी जय घ्यावी दुर्गा जयाख्या सुरमुनी भवती सेविती सिद्धिसी जय ओम ऋषिर्वच वृत्त वसंत तिलका दुर्गा महान महिषासुर दैत्यमारी शक्रादिदेव नमनाली न होती बारी लावण्यंग फुलती यश सौख्यदाने देवीस स्तोत्र करीती सुर नम्रतेने जी विश्वव्यापक सदा जगदात्मशक्ती ते देव स्वर्ग भुवनी जिची या विभूती जी पूजनीय ऋषी देव जगज्जनाला हो तियेस नमिता हितदा आम्हाला ठावा प्रभावन जीचा भगवान अनंता ब्रह्मा शिवान वदवेनित स्तोत्र गाता ती चंडिका खिल जगत परिपालनाचा वाहो विचार शुभ मंगल भावनांचा जी पुण्यवंत सदनांतरी भाग्यलक्ष्मी पाप्या अभाग्य सदृढा सद्बुद्धी उर्मी श्रद्धा महान कुलिनांतरी लाजैशी पाळी जगास नमितो तिची आपदाशी ना वर्णवे त्वदीय रूप अचिंतयसे ते शौर्य जे असुरनाश कठोर जैसे जी देव दैत्य समरी सकळात शूर चारित्र्य अद्भुत कसे स्तव मी अपार तू एक देवी त्रिगुणात्मक विश्वमूळ नेणे हरिहर तुला नच दोष धूळ आधार तुझ सकल जगदंशभूता अव्यक्त तुझ परमा प्रकृती समजता स्वाहा स्वरूप तुझे तव नाम घोषे यज्ञात होती सुरतृप्त त्वदीय श्वासे श्राद्धात तृप्ती पितरा तव कारणाने तेणे स्वधा जन तुला म्हणतात माने जो मोक्ष साधन अचिंत्य महाव्रताचे तत्वज्ञ संयमी जना बहुमोल ज्याचे अभ्यासती मुनिजया निगमापथाला विद्या परा तूच न अन्य तुझ्या रूपाला तू शब्दरूप यजू आणि सुमास छंदा ऐश्वर्य शरत्रय श्रुती धनधान्य मुद्रा तू भूमी आणि कृषीशास्त्र कृषिकयाती पीडा निवारकाशी तूच भाग्यमूर्ती शास्त्रज्ञ होती तूच ते दृढशक्ती मेधा नौका त्वदीय बळतारी प्रपंच बाधा तू कैट भारी हृदय तव वत्सचिन्ह गौरी तुझा शिव करी अति थोर मान ईशस्वास अमला शशीपूर्ण बिंबा लावण्यकांती कनका सुकुमारी अंबा पाहोनी क्रोध चढला महिषासुरासी केला प्रहार नवला वह माता ऐशी चंद्रानने भ्रुकुटी क्रुद्ध तुझ्या भयान ज्या पाहता महिष तो नच सोडी प्राण भेईल काल ही जया बघता मुखाला पाहोन ते नच विनाश तरी खळाला संतुष्ट तू तर जगा हितलाभ होतो क्रोधे तुझ्या अमितवंश विनाश होतो प्रत्यक्ष प्रत्यय दिसे तव लोचनाशी त्वा मारिले सहकळा महिषासुरासी तू सुप्रसन्न तरी या जगिमान त्यांचा लाभे यशस्त्रीवर उज्ज्वल धर्म त्यांचा श्रीपुत्र सेवक तया मिळतात योग्य धन्यत्व पावती जगी मिळवून श्रेय धर्मानुसार सुकृती करती सुकर्म ते भोगती तव कृपायुत स्वर्गधाम तू एक निश्चित मनोरथ पूर्ण करती त्रैलोकी कर्म फळ लाभ तुझेनी होती नामे तुझ्या भय हरे भव पीडितांचे तू बुद्धी तेज जगती हित इच्छुकांचे दारिद्र्य दुःख भय हारिणी एक तुची सर्वोपकारिणी ब्रिदावली ते तुझीची पावोत सौख्य जन या शुभकामनेने तू मारिशी खळ जनारणी शूरतेने ते नरकगामी भवसागरी मुक्त भाया दैत्य जना वदसी तू सदा एरणाया त्वदृष्टिपात जरी जाळील विश्वसारे संहारिषी असुर तू तरी शस्त्रभारे स्पर्शे पवित्र रिपू होऊनी उद्धरावा हा भाव तो तव मनात इथे असावा पाहोनी खडग त्रिशूलाची महान दीप्ती अंधत्व येन असुरा बल कोण नेत्री चंद्रानने तव सुदर्शन जास होते अंधत्व येईल तयास कसे तरी ते दुष्टा पराभूत करी तव देवीशील लावण्यकांती तव चिद्रुपते अतुल निगर्व होती सुरस्वर्गी तुझ्या बलाने तू जिंकशी रिपुदळा करुणार्ध प्राणे लावण्य सुंदरी जिला रिपू कापत आहे गेथोर कोण तुझहुनी जगात आहे युद्धात निष्ठुर कृपा हृदयात भारी ऐशी तू एक वरदायिनी दिव्य नारी
संहारली अरिदळे त्रयलोक शांते, दैत्यास स्वर्गपत देशी विचारवंते, आम्हा दिले अभयत्वा चिरंजीव केले, माते तुला नमन ठेवूनी पायी भाळे चंदनुष्टुप. शूलाने रक्ष हे देवी, खडगाने रक्ष अंबिके, रक्ष धनुष टंकारे, घंटाध्वनी करोनिया, पश्चिम दक्षिण पूर्वे रक्षावे चंडिके, आम्हा त्रिशूल घेऊनी हाती रक्षी उत्तर ईश्वरी, भयकारी मनोहारी त्रिलोकी तुझी जी रूपे, आमचे सर्व लोकांचे हो रक्षण त्या गुणे, खडग शूल गदा हाती अंबिके शस्त्र जे तुझ्या, ते सर्व घेऊनी आम्हा संरक्षावे तुवा सदा. ऋषीर्वच जगन्माता महादुर्गा स्तविली ऐशिया परी, दिव्य पुष्पगंधमाला देवी पूजती देवता, दिव्य धूप भक्तिभावे सुगंध अर्चिती तिला, प्रणाम करतो देव प्रसन्न देवी बोलत. देवी उवाच तुमचे मनी जे इच्छा मागावा वरतो मला. देव उवाच भगवती पूर्ण केले नुरले काही मागणे, महिषासुर तो वैरी ठार केला तू वारणे, तरी द्यावे आम्हा काही इच्छिसी तू महेश्वरी, आठविताच भेटावे सौख्य हो नामधारका, संकट निस्तरावे गे गाती जे स्तोत्र त्याची, वैभव वित्त समृद्धी संपत्ती श्री मिळवतया, अंबेत्वा प्रसन्न वदने प्रसन्न असणे सदा. ऋषीर्वाच प्रसन्न केली देवांनी भद्रकाली जगधिता, तथास्तु वरदेवोनी झाली गुप्त तिथे नृपा, त्रिलोकहित करती जी देवांच्या देही जन्मली, तिच्या प्राचीन वृत्तांता बोलिलो मी सविस्तर, पुढे देवहितासाठी निशुंभ शुंभ नाशवी, गौरीपासून घे जन्म कथा सुंदर देवीची, यथावत सांगतो ऐका प्रसंग पूर्ण तो आता, सर्व हे लोक रक्षाया प्रकटे ती पुन्हा पुन्हा. ह्रीं ओम श्री अच्युत विरचितायां प्राकृत भावार्थ टीकायां श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्ये चतुर्थोऽध्यायः. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. अध्याय 5. देवीशी स्तविती देव सांगती चंडमुंडते, शुंभ पाठवी दूताशी निराश दूत येतसे विनियोग. ओम अस्य श्री उत्तर चरित्रस्य रुद्र ऋषी महासरस्वती देवता अनुष्टुप छंदा भीमा शक्ती भ्रामरी बीजम सूर्यस्तत्व सामवेदः स्वरूपम श्री महासरस्वती प्रीत्यर्थे उत्तर चरित्र पाठे विनियोगः. ध्यान वृत्त शार्दूल विक्रीडित. ओम घंटा शूल हलानी शंख मुसला चक्र धनुसायका, हस्ताद्विधरुणी शरशची जशी कांती मनोहारिका, गौरी देह समृद्भवा त्रिजगता आधारभूता महा, भावे नित्य सरस्वती भजत मी शुंभादी केले स्वहा. ओम क्लीं ऋषीर्वच पूर्वी शुंभ निशुंभाने हरविला शचीपती, त्रैलोक्य यज्ञ भागाशी त्याचे पासून घेतले, सूर्य चंद्र वायू अग्नी कुबेर वरुण यम याचे पद तया हाती अधिकारहीन देवता, स्वर्गातून देवतांची बाहेर दैत्य काढिती, अपराजिता देवीचे देवास्मरण जाहले, आपत्तिकाली स्मरता मज निश्चित धावणे, देवांसी असा अंबेचा आशीर्वाद पुरातन, अपमाने महादुःखी स्मरती देवांबिका, आठवणी वरा लागी संकटी सोडवी नमी, देवता चिंतुनी ऐशा हिमालय गिरीवरी, भगवती विष्णू माया स्तविती मन लावुनी. देवाऊचू नमो देवी महादेवी शिवेसी नित्यवंदन, नमो प्रकृती कल्याणी नियमे वंदितो तुला, नित्यवंदन रौद्रेशी गौरी धात्री नमो नमा, ज्योत्स्नामयी चंद्ररूपा सौख्यरूपा नमो सदा, शरणागता कल्याणी सिद्धिरूपा नमो नमा, दैत्यांची लक्ष्मी राजांची उमा कांते नमो नमा, दुर्गा तू दुर्गम पारा तू सार सर्वकारिणी, ख्याती आणिक तू कृष्णा धुम्रेशी नित्यवंदन, अति सौम्या अति रौद्रा वारंवार प्रणामः. नमो हे जगदाधारा कृती देवी नमो नमा, जी देवी सकळा माझी विष्णू माया रूपे वसे, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा, जी देवी सकळा ठाई चेतना म्हणवी तसे, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा, जी देवी सकळांमध्ये बुद्धी रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा, जी देवी सर्व प्राण्यांची निद्रा रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा, जी देवी सकळा माझी क्षुधा रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा, जी देवी सकळांमध्ये छाया रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा, जी देवी सकळा माझी शक्ती रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा, जी देवी सकळा ठाई तृष्णा रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा, जी देवी सकळांमध्ये क्षमा रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा, जी देवी सकळा माझी जाती रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा,
जी देवी सकळा ठाई लज्जा रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये शांती रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी श्रद्धा रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा ठाई कांती रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळांमध्ये लक्ष्मी रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी वृत्ती रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा ठाई स्मृती रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळांमध्ये दया रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी दृष्टी रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये माता रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये भ्रांती रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. इंद्रियांची अधिष्ठात्री सर्व प्राण्यात व्याप्त जी, जीविका सर्व जीवांची व्याप्ती देवी नमो नमः. चैतन्य रूपे जी सर्व व्यापुनी जगती स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. वृत्त वंशस्थ अभिष्ट लावे स्तविती जिला सुर, जियेस सेवी पहिले सुरेश्वर, कल्याणकारी जगदंबैश्वरी, नसो आम्हाला विपदा कुणीतरी, उदंड दैत्य ग्रसिता आम्हा सुरा, प्रणाम आम्ही करीतो निरंतरा, विनम्र भावे स्मरता तिला जणी, आम्हा न राहो विपदा कदा कुणी. ऋषीर्वच छंदनुष्टुप देवता स्तवित होत्या जान्हवी स्नान इच्छुनी, त्या स्थळी पार्वती देवी आलै राजा तत्क्षणी, विचारिता ती देवांची देवी भ्रुकुटी सुंदरा, उद्भवली तिच्या देही शिवा बोले तिथे तिला, स्तोत्र माझेच हे गाती शुंभाने तुच्छ लेखले, पराभूत निशुंभाचे एकत्र देव सर्व हे, पार्वतीपासून तेथे अंबिकोद्भव जाहला, कौशिकी नाम त्यासाठी प्राप्त झाले तिला जगी, कौशिकी जन्मता तेथे पार्वती काळी जाहली, हिमाचलावरी ख्याती पावली कालिका बहु, शुंभ निशुंभ दैत्याचे सेवक चंडमुंड ते, पाहती अंबिकेची या लावण्य देह यष्टीसी, जाऊनी सांगती शुंभा एक लावण्य सुंदरी, हिमाचली वसे राजा सर्वत्र कांतिमानजी, नसेल पाहिली कोणी कोण कोठली शोध घे, असुरेश्वर तू शूर तूच ती भोग कामिनी, श्रीरत्न दिव्य अंगाची दीप्ती सर्वत्र फाकली, हिमाचलावरी अजूनी पहा जाऊनी तू स्वय, मणी हत्ती आणि घोडे त्रिलोकी रत्नमालिका, ते सर्व तुझ्या सदनी सुदैवे शोभती प्रभो, पारिजात तरुश्रेष्ठ अश्व उच्च स्रवातुवा, ऐरावत गजरत्न इंद्रापासून घेतले, हंस संयुक्त हे शोभे विमान अंगणी तुझ्या, विधात्यापाशी जे होते ते आता जवळी तुझ्या, कुबेराचा निधी तोत्वा महापद्म हिरावला, किंजलकिनी युग्ममाला सागराने तुला दिला, कांचनस्रावी जे छत्र होते वरुणाची आगरी, प्रजापतीची यापाशी ते आता जवळी तुझ्या, उत्क्रांतीदा मृत्यूशक्ती सागरातील रत्न जे, वरुणपाश तो आज निशुंभा जवळी असे, अग्नीने शुद्ध जे केले वस्त्र दोन सुशोभित, अर्पिले तुझ दैत्येशा सर्व रत्ने तुझ्या घरी, श्रीरत्न तेच नाही तुझ्या हातामध्ये नृपा, कल्याणमयी ती देवी नोहे प्राप्त तुला कशी. ऋषीर्वच ऐकुनी चंडमुंडाचे पाठवी देवीच्याकडे, सुग्रीव महादैत्याशी शुंभ सांगे तयारुता, आज्ञेने माझी जावे बोलावे देवीशी असे, उपाय योजुनी ऐसा आणावे सत्वरी तिला, तो दूत तिथे गेला रम्य पर्वत ज्या स्थळी, मधुर कोमल वाणी बोलला देवीशी असा, दूतवाच देवी दैत्येश्वर शुंभ त्रिलोक परमेश्वर, दूत मी प्रेषित त्याचा आलो जवळी तुझ्या, अव्याहत सर्वत्र आज्ञा मानी ती देवता, ऐशा त्या दैत्य श्रेष्ठाने दिला संदेश ऐकतो, मम त्रैलोक्य अखिल वशवर्ती मज देवता, यज्ञ भागई मी सर्वा भिन्न भिन्न समर्पितो, त्रैलोकी रत्न जे श्रेष्ठ ते प्राप्त मज सर्वची, ऐरावत जिंकिला मी इंद्रवाहन जो असे, उच्चैस्रवा अश्वरत्न आला सागर मंथनी, देवता मज वंदोनी नम्रत्वे अर्पिती मला, देवगंधर्व नागांचे जवळी रत्न थोरजे, ते सर्व माझी यापाशी सध्या आहेत सुंदरी, श्रीरत्न थोर तू विश्वी आम्ही मानितो तुला, रत्नभोक्ते आम्हापाशी त्वा यावे रत्नवल्लिके, ममानुज महाशूर अथवा मज सेवतू, सुंदरी चंचल नेत्री रत्न तू भूमीचेवरी, परमेश्वर्या तुला पावसी मदनुग्रहे, विवरुनी बुद्धीशी भावी पत्नी तुवा मज. ऋषीर्वच ऐकोनी दूत वचना दुर्गा कल्याणी सस्मित, गंभीर बोलली त्याशी जी धरी त्रैलोक हे, देवी उवाच सत्य तू बोलला दूता अल्प मिथ्या नसे इथे, परिमत प्रतिज्ञा ऐशी निश्चय पाहिलाच हा, करू मी मिथ्य तो कसा ऐकावा मम निश्चय,
मज जिंकील संग्रामी मम गर्वासनाशवी माझ्या सम असे शूर होईल पतितो मज शुंभ किंवा निशुंभाने संग्रामी जिंकुनी त्वरे वर्णावे मज जासांग विलंब काय साहिथे दूत उवाच देवी गर्वांध तू होशी मज सांगू नको असे शुंभ निशुंभा पुढती उभा राहील कोण गे देव दैत्य घेती आज्ञा जया प्रसन्न ठेविता एकटी नार तू कोठे युद्धात राहशी उभी देवेंद्र विक्रमी मोठा पळाला युद्धक्षेत्रीचा तया दैत्या सवे कैशी अबले रण इच्छिसी शुंभ निशुंभा जवळी मानाने चल तू आता नातरी केस ओढोनी तृणवत नेती ते तुला देवी वच शुंभ निशुंभ ते शूर परी मी करू ते कसे निर्धार पहिला माझा विचारा वाचूनी चहा आता तू सांग जाऊनी बोलिले ते मी आदरे उचित करावे त्यांनी होईल मान्य जे तया ओम श्री अच्युत विरचितायां प्राकृत भावार्थ टीकायां श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्मे पंचमोध्याय श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु। अध्याय 6 धूम्रलोचन वध। ध्यानवृत्त शार्दूल विक्रीडित। ओम नागाधीश्वरी बैसली फणीमणी दीप्तानळे शोभली देही कांती अशी दिवाकर जशी नेत्रत्रये रेखिली माला कुंभ कपाल अंबुज करा चंद्रार्ध डोई दिसे सर्वज्ञेश्वर भैरवांकनी अशी पद्मावती ध्यात असे। ओम ऋषिर्वाच छंदनुष्टुप देवीचे ऐकुनी ऐसे दूत विद्रोह तो करी दैत्यराजा सविस्तारे कळवी वृत्त जाहले ऐकोनी दूत वचना सक्रोध दैत्यराज तो धूम्रलोचन दैत्यांच्या सेनापतीशी बोलत त्वा धूम्रलोचना जावे आणावे ओढुनी तिला धरुनी केस दुष्टेचे बलात्कारे करुनिया तिच्या संरक्षणासाठी यक्ष गंधर्व हो कुणी अवश्य तत्क्षणी त्यांना वधावे त्वा महासुरा। ऋषिर्वाच आज्ञांकित असा शीघ्र तो दैत्य धूम्रलोचन 60 सहस्र दैत्यांची सेना घेऊन चालला तेणे ती पाहिली देवी हिमाचल निवासिनी शुंभ निशुंभाचे पाशी म्हणे गर्जोनी चालतू न मानिसी या वचना तरी ओढोन केसमी बलपूर्वक क्रोधाने नेई न बोलला असे। देवी वाच दैत्येश्वर तुझ्या पाठी सेना बल तुझ्या करी मज ओढोनी नेताना करीन नारी कायमी। ऋषिर्वाच ऐसे बोलत धावे तो असुर धूम्रलोचन हुंकार मात्रे अंबेच्या तत्क्षणी भस्म जाहला दैत्यसेना महाक्रोधी धावली अंबिकेवरी बाणशक्ती परशूंचा थोर वर्षाव चालला देवीचा वाहन सिंह आयाळ हलवुनिया गरजुनी सैनिका माझी पडला कुदुनी त्वरे दाढा पंजे तीक्ष्ण मारी विदारी जवड्यांमध्ये घायाळ करुनी टाकी महादैत्यासी सिंह तो नखाने फाडले कोणा कोणाचे पोट तो चिरी चपेटा मारुनी कोणा दडाशी करी वेगळा भुजा मस्तक तो तोडी दैत्यांचे पोट फाडुनी केसरी पितसे रक्त आयाळ हलवुनिया अतिक्रुद्ध असा सिंह क्षणार्धी चवताळला मारी असुर सेनेला देवी प्रिय महाबली धूम्रलोचन तो मेला सिंहाने सैन्य मारले दैत्यराज महाक्रोधे शुंभ संतप्त जाहला कापती ओठ दैत्याचे चंडमुंड महाखळ आज्ञा दे त्यास तो तेव्हा ऐका दैत्य महाबली धरोनी केस ओढाती आणा देवी इथे त्वरे नाजुळे तरी ऐका हे शस्त्रास्त्र घावई करा आसुरी आपुली विद्या टाकुनी देवीचे वरी वधावी जागच्या जागी नको जिवंत ठेवण्या तो सिंह आणि ती देवी मारा बांधुनी सत्वर ओढुनी तयांना आणा दुष्ट श्रीवरतावरी। ओम श्री अच्युत विरचितायां प्राकृत भावार्थ टीकायां श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्मे षष्ठोध्यायः श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु। अध्याय 7 चंडमुंडवध। ध्यानवृत्त सगधरा। ओम ध्यावी ती रत्नपीठा मधुशुक सबरा ऐकिजी श्यामलांगी पद्माक्षी पाय ठेवी श्री शशिकला वाद्य वीणा सुरंगी कंठी कल्लारमाला नियमित विलसे चोळी ती रक्तवस्त्रा मातंगी शंखपाला मधुर मधुमदा कुमकुम भाळी विचित्रा। ओम ऋषिर्वाच छंदनुष्टुप आज्ञेने शुंभ दैत्याच्या चतुरंगिणी घेऊनी चंडमुंड महादैत्य शस्त्रास्त्रांसह चालले सिंहाचे वरी देवी मंद हास्य करीत असे दिसे हिमाचलाची या सुवर्ण शिखरावरी धनुष्य तलवारीने सुसज्ज दैत्य दुर्जना धरण्याला भवानीशी तत्पर सर्व जाहले अंबिका क्रोधयुक्ता ती पाहता दैत्य धावती काळा रंगमुखी आला क्रोधे संतप्त जाहली ललाटी भ्रुकुटी वक्र त्यात विक्राळ आनना तलवार पाश घेऊन काली प्रकटली स्वय विचित्र खडवांग धरा मुंडमाला गळ्यांमध्ये चिताचर्म परिधाना शुष्क मासा भयंकर अतिविस्तार वदना जिव्हा तरल भीषणा निमग्ना रक्त नयना नादे घाबरती दिशा वेगाने तुटली तेव्हा दैत्यांच्यावर कालिका बक्षी प्राणस त्यांची या पार्श्वरक्षक मारले माहुत अंकुशधारी साघंटा गज सैनिक एका हाती धरोनिया
त्यांचा ती प्राणभक्षित सारथीरथ अश्वादी दैत्यसेना महानती भयानक काळमुखी कालीच्या नाश होत असे. लाथ गुद्दे कुणा मारी धक्के दे केस ओढवणी गळा दाबी कुणाचा ती धक्का दे वज्र छातीने असुरांची अस्त्रशस्त्रे तोंडात धरुनी त्वरे तोडूनी फोडूनी टाकी दात चाविता अंबिका सैनिक दुष्ट दैत्यांचे कालीने सर्व मारिले कित्येक प्राण घेऊनी पळाले भयभीत ते खडवांग तलवारीने दंताग्रे चावले किती मृत्यूच्या वदनी गेले दैत्यदुष्ट महाखळ क्षणात मारली सेना असुरांची महाबली काली देवीवरी तेव्हा धावे चंड भयानक मुंडाने तीक्ष्ण बाणांचा केला वर्षाव संगरी भयान लोचना देवी बाणांनी न दिसे कुणा मेघांनी न दिसे सूर्य देवीच्या मुखमंडळी बाणचक्र पडोनिया होता ती लीन तत्क्षणी सक्रोध गर्जना केली कालीने विकटाद्भुत विक्राळ विधनी दात भयान दिसती तिचे तलवार थोर घेऊनी देवी हुंकार देत असे धरोनी केस चंडाचे पाडी मस्तक भुवरी मुंड धावूनी येता देवी तलवार घेऊनी क्रोधाने मारुनी त्याला संग्रामी लोळवीत असे महाबली चंड मुंड संग्रामी मरता असे पळाली व्याकुळ सेना दैत्यांची सर्व बाजूनी दोघांचे मुंड घेऊनी काली गर्जोनी थोरती चंडिके जवळी गेली विजोन्मत बोलत चंडमुंड पशु हे गे भेट मी दिली जे तुला शुंभ निशुंभासी आता वधावे त्वास्व हेरणी ऋषिर्वाच पाहुनी मुंड दोघांचे चंडमुंड विनाशतो चंडिका देवी कल्याणी कालीशी गोड बोलली चंडमुंडास मारोनी आली तू मज पाशिके चामुंडा म्हणून लोकी तुझी सत्कीर्ती होईल. श्री अच्युत विरचितायां प्राकृत भावार्थ टीकायां श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्ये सप्तमोध्याय श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. अध्याय 8 रक्त बीजवध ध्यान वृत्त उपेंद्र वज्रा ओम प्रभात सूर्यापरी स्नेहनेत्री धरित पाशांकुश बाणहाती प्रदीप्त शक्ती आणि मादिकांनी अशी सदा ध्यात असो भवानी. ओम ऋषिर्वच छंदनुष्टू चंडमुंड महादैत्य दैत्यसेना महाबली संग्रामी मेली पाहोनी शुंभ संतापला मनी असली नसली सेना दैत्यांची काढली रणा आज्ञा देऊनी अशुंभ साधी संग्रम सिद्धीस सेनापतीचे शायंगी उदायुध चला रणी 84 कुंभ नावाचे सैनिक घेऊनी चला 50 कोटी ते वीर शत दौम्र कुलोत्तम सेनापती तुम्ही जावे सैन्यासह रणांगणी कालक दौर्हद मौर्य कालकेय महासुर युद्धाशी सज्ज होऊनी ममाज्ञेने चला त्वरे प्रकर शास्ता तो शुंभ आज्ञा दैत्यांशी देऊनी सहस्रो सैन्य घेऊनी युद्धाशी रणी जात असे भयंकर दैत्यसेना पाहोनी चंडिकारणी टंकार नादे भरवी धरणे गगनांतर देवीचा सिंह तो गरजे घंटा वाजवी अंबिका नाद विस्तारला त्याचा सर्वत्र आणखी बहु धनुष्य सिंह घंटाचा नाद गेला दिगंतरा उल्हासे मुख कालीचे वाटले विजयास्तव तुमुल नाद तो ऐसा ऐकुनी दैत्य धावले चंडिका सिंह कालीशी सक्रोध सर्व घेरती ब्रह्मा शिव कार्तिकेय विष्णू इंद्रादी देवता देवांच्या विजयासाठी उद्भवती स्वशक्तीशी ज्या पराक्रमे संपन्न देवांच्या प्रतिमा तुझ्या चंडिके जवळी गेल्या दैत्य संहार इच्छुनी रूपवेश ज्या देवाचा शक्ती त्याची तशी दिसे शस्त्रास्त्र घेऊन हाती आल्या युद्धार्थ देवता हंसयुक्त विमानेशी अक्षसूत्र कमंडलू आली श्री ब्रह्मदेवाची शक्ती ब्रह्माणी तीरणा माहेश्वरी वृषभेशी त्रिशूल वरधारिणी कंकण महानागाचे भाळी चंद्रार्धभूषण कार्तिकेयाची जी शक्ती मयूरवर वाहिनी शक्ती घेऊन ती हाती अंबिका पातली रणा वैष्णवी गरुडासीन शंखचक्र गराधर शारंगधनु हाताशी एका हातात खडगते श्री हरियज्ञ वाराह वाराही शक्ती जेतया वाराह स्वरूपे आली युद्धक्षेत्री उपस्थित नारसिंही नृसिंहाची नृसिंहा परी आली ते ती केश झाडीता क्रोधे तारे ते पडती धणी इंद्रशक्ती वज्र हाती ऐरावतावरी दिसे प्रति इंद्र तिचे रूप सहस्र नेत्र साजरे देवशक्ती सवे चंडी पाहोनी रणिशंकर वधावे शीघ्र हे दैत्य आज्ञा चंडीशी देत असे देवीपासून ते वेळी देवी भीषण चंडिका झाली प्रकट संग्रामी गरजेश तशिवा तशी ती अपराजिता देवी जटा धुमील शंकरा म्हणे तू दूत होनी बोध शुंभ निशुंभते त्या ती गर्वांदाशी तसेच दैत्य सैनिका इच्छिती युद्ध जेत्यांना संदेश सांगणे असा दैत्यांना जो पाताळी जीवित पाहिजे तरी त्रिलोक राज्य द्या इंद्रा देवांसी यज्ञ भागतो बलाभिमान तो भारी तरी संग्राम तो करा माझ्या शिवा तुम्हाला गी बक्षतील तत्क्षणी शिवदूत जिचा झाला ऐशी सन्मान्य जी जगी शिवदूती तिचे नाव संसारी ख्यात जाहले शिवबोधासी ऐकोनी कात्यायनी जिथे असे सक्रोध दैत्य त्या ठाई विद्रोही क्षणी धावले मत्सर हृदयी त्यांच्या ते दैत्य असं झोकती
वृष्टीशक्ती बाणारे देवी लागोनी मारेती टंकारुनी धनुष्याशी अस्त्राशी प्रतिशस्त्र दे शस्त्रास्त्र तोडे दैत्यांचे देवी भीम पराक्रमा शूल मारोनी ती काली खडवांगे वधुनी कुणा शत्रूच्या घेऊनी प्राणा विचरे रणभूमीशी ब्रह्माणी कमंडलूचे जल फेकी जिथे कुठे तेथील शत्रू निस्तेज होती हीन पराक्रम माहेश्वरी त्रिशूलाने चक्र मारोनी वैष्णवी कार्तिकेयाची जी शक्ती दैत्य संहार साधित इंद्रयक्तीची आवाज रे शतशा दैत्य दानव रक्त सांडोनी अंगाचे पडले निष्प्राण भूमीशी वाराही दंतदाडांनी चक्राने वार साधुनी असंख्य दैत्य संहारी विच्छिन्न लोळती भूमी नारसिंही नखाग्राने फाडी दैत्य महाबली करुणी सिंह नादासी रणी फिरे भयानक शिवदूतीची अनादे भयभीत असुरते शिवदूतीची आहस्ते वध त्यांचा होत क्षणी मातृगण महाक्रोधी वदता दैत्य सैनिका पळाली असुरसेना भयाने प्राण घेऊनी दैत्याशी पळता पाहे रक्तबीज महाखळ युद्धा लागित एकाही तया संग्रामी धावला रक्तदेहातून त्याच्या सांडता एक थेंबही तद्वत दुसरा दैत्य उद्भवे लढण्यारणी इंद्रशक्ती पुढे आली रक्तबीजास वज्रती मारी लक्ष साधोनी घायाळ दैत्य जाहला थेंब रक्तातून आले तितुके दैत्य धावले युद्ध खेळावया लागे सर्वांची पूर्ण आर्तता वीर्यबल शौर्ययुक्त रक्तबीज समानते रक्तथेंबातून तेथे दैत्य उद्भवले रणा मातृगणास वैघोर खेळती युद्ध शूरते शस्त्रास्त्र भीषण वर्षात चाले संग्राम भूवरी पुन्हा वज्राची आघावे घाया रक्त सांडितो रक्तबीजा संख्यात होती शत सहस्रिक वैष्णवी चक्र सोडोनी करी घायाळ दैत्य एंद्री मारी गदा त्याला शरीर छिन्न होत असे चक्राचा घाव लागोनी रक्त जे सांडले भूमी सहस्रो रक्तबीजाने जगमंडळ व्यापले शक्ती मारोनी कौमारी वाराही खडग घालुनी माहेश्वरी त्रिशूलाने रक्तबीजास मारित त्या क्रुद्ध महादैत्याने मातृशक्तीवरी रणी गदाघात करोनी शौर्य पूर्ण दाविले शक्तिशूलाधिघातांनी सांडले रक्तभूमीशी रक्तबीज यातून उद्भवले शताधिक सर्वत्र विश्वी दिसती रक्तबीज जिथे तिथे भयभीत झाल्याचे तिथेने संग्रामी देवता पाहुनी खिन्न देवांची काली चंडीशी म्हणे चामुंडे आपले मुख पसरावे तू आत्वरे माझी या शस्त्रपाताने घाया रक्तबीज हा रक्तबिंदूशी त्याच्या या ग्रासावेत वा महामुखे संहारता रक्त सारे विचारता रणतत्वा क्षीण होऊनी तो दैत्य नष्ट होणार निश्चित ऐशी आयुक्तीने पुन्हा रक्त रूपांतरा नाही ऐसे बोलन पुन्हा रक्तबीजाशी मारित शोषले रक्त कालीने क्रुद्ध रक्तबीज जरी गदा चंडीवरी हानी नाश इच्छित देवीचा थोडीही दुःखी ना झाली गदा सोसोनी चंडिका रक्तबीजाची आदेही देवीने घाव घातले सांडले रक्त जे त्याचे कालिका नष्ट ते करी रक्तापासून जे दैत्य मारी देवी तत्क्षणी वज्रबाण खडग रुष्टी रक्तबीजास मारित चामुंडा रक्त संहारी तेणे दैत्य नव्हे पुन्हा येणे विधी शस्त्रास्त्राने रक्तहीन महाखळ प्रडला निष्प्राण पृथ्वीशी नृपाळ रक्तबीजतो अपार सौख्य तेव्हा ते आनंद थोर दाटला महादैत्याची अवधे धैर्य देवांशी जाहले मातृगणा महासौख्य रक्तबीज न राहिला रणोन्मादे अतिहर्षे रणी नाचती देवता ओम श्री अच्युत विरचितायां प्राकृत भावार्थ टीकायां श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्य अष्टमोध्यायः श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु। अध्याय 9 निशुंभ वध ध्यानवृत्त वसंत तिलका ओम बंधुक कांचन तनुरुचिराक्षमा शोभे भुजेत वरदांकुश पाशभाळा चंद्रार्ध नेत्रत्रय सुंदर अर्धनारी भावे तिला शरण मी जीवनांधकारी ओम राजोवाच छंदानुष्टुप विचित्र कथा हे ऐसी स्वामी सांगितली मज देवीची महिमा भारी रक्तबीजवधामुळे रक्तबीज रणी मेला आता शुंभ निशुंभ जे कर्तव्य करती कैसे ते वृत्त इच्छिते मन ऋषिर्वच रक्तबीजादी दैत्याशी निष्प्राण पाहतारणी शुंभ निशुंभ क्रोधाने अति संतप्त जाहले निशुंभ मत्सरे धावे घेऊनी दैत्य सैनिका दैत्यनाशास पाहोनी क्रोध अंतरी दाटला मागे पुढे चहू बाजू सक्रोध शस्त्र घेऊनी धावती चावनी ओठा दैत्य देवीशी मारण्या शुंभा सक्रोध तो धावे हरवी मातृकागण मारावया चंडिकेशी संग्रामी जाहला उभा मेघा परिबाण वर्षा रणी चाले भयंकर शुंभ निशुंभ ते योद्धे देवीशी युद्ध खेळती त्यांचे बाण चंडिकेने तोडिले बाण मारुनी गाव केले तया वीरा अंगी आघात जाहले तीक्ष्ण तलवार हाती प्रदीप्त ढाल घेऊनी देवीचा सिंह लक्षुनी मस्तकी घाव तो करी शूरप्र बाण देवीचा निशुंभाच्या करातील ढाल तलवारीशी तो मोडी तत्क्षणी लागता
तेव्हा सोडित तो शक्ती देवीने चक्र त्यावरी सोडोनी खंडली मध्ये द्विभाग होऊनी पडे सक्रोध शूल तो मारी जवळी देवी पाहुनी देवी मारुनी बुक्का शूल मध्येच तोडला चंडीवरी गदा फेकी देवी त्रिशूल मारित मध्येच तोडूनी टाकी ऐसी चंडी पराक्रमी परशु घेऊनी येता देवी बाणास फेकुनी निशुंबाशी रणी तेव्हा पाडी निष्प्राण भूमिशी बंधू मारला देवीने शुंभाचा क्रोध वाढुनी वधावया अंबिकेशी रणी तो धाव घेत असे अनुपम भुजा 8 सायुध बसला रथी झाकले नभ शुंभाने शोभा अद्भुत ती दिसे तो येता शंख देवीने वाजविला ती बळे प्रत्यंचा ओढुनी केला शब्द दुस्सह संगरी घंटा ती वाजली भारी दैत्य चित्ती थरारले दिशादाही भरोनिया ध्वनी गेला न भावरी तेव्हा गरजत असे सिंह गज चित्कार थांबले गर्जनेने मृगेंद्राच्या गुंजित जाहले जग कालीने उचलोनिया हात भुवरी मारले तयाचा शब्द वाढोनी पहिले शब्द थोपती शिवदूती अट्टहास करिता दैत्य तेरणी होती भयभीत कित्येक शुंभाशी क्रोध दाटला देवी म्हणे अरे दुष्टा आता इथे उभा राहा तेणे धैर्य देवतांची जय हो गरजती मुखे शुंभाने फेकली शक्ती ज्वाला धगधग तिजीच्या देवी मारोनी बोथाटी शक्ती केली पराजित शुंभ तेव्हा सिंहनादे गंजवी त्रयलोक हे ध्वनी पडते पडले मागे होते जे पहिले रणी शुंभाने बाण सोडावे तोडावे तेच देवीने मारावे देवीने बाण शुंभ तोडी तयाशरा शूलाने मारिता शुंभ आली मूर्छा पडे भूमी डोळा न उघडी ऐसा निचेष्ट पडला खळ निशुंभ होऊनी जागा मूर्छेतुनी रणामध्ये देवी काली आणि सिंह क्रोधे धावा करीत असे दशसहस्र बाहूंनी निशुंभ चक्र फेकित आच्छादन जणी केले चंडिकेवर त्या वीरे दुर्गा महारिणी देवी क्रोधे सोडोनी ती शर चक्र बाण तयाचे ते तोडी क्षण न लागता निशुंभ सैन्य घेऊनी गदा हाती धरोनिया वधावया चंडिकेशी वेगाने शीघ्र धावला गदा तोडली देवीने मारोनी तलवारती दैत्याने शूल हाताशी घेतला मारण्या तिला चंडिका पाहुनी ऐसे शूल फेकी तयावरी छाती फोडोनिया त्याची शूल तो राहिला उगा दुसरा उद्भवे दैत्य निशुंभाच्या तनुतनी देवीशे म्हणे त्वेषाने रहा उभी देवीने खडग फेकूनी त्याचे मस्तक तोडले हासली जोर जोराने दैत्य तो पडला धणी सिंह कठोर दाडांनी दैत्यांचे कंठ फोडित काली शिवदूती तेव्हा वदती दैत्य मंडळे कौमारीने कितीकांशी केले निष्प्राण संगरी ब्रह्माणीच्या मंत्रनिरे निस्तेज जाहले किती त्रिशूले माहेश्वरीच्या छिन्न कित्येक जाहले वाराही ती सुळे मारी तेणे मेले किती खळ वैष्णवी चक्र सोडोनी किती दैत्यांशी छेदित ऐन्द्रिती वज्र मारोनी प्राणे मारे किती खळ दैत्य मेले तर ते काही पळाले त्यातूनही किती काली शिवदूती सिंह यांनी संहार मांडला श्री अच्युत विरचितायां प्राकृत भावार्थ टीकायां श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्ये नवमोऽध्यायः श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु। अध्याय 10 ध्यानवृत्त वसंत तिलक जी तप्त हेमवत पावक चंद्र सूर्य नेत्रा धनुशरायुतंकुश पाशशूल बाहू सुशोभित जिचे शिवशक्ती रूपा कामेश्वरी हृदय ध्यात धृतेंदुलेखा ओम ऋषिर्व छंदनुष्टुप निशुंभ प्रिय बंधुशी दैत्य सैन्य सवे मृत पाहो निशुंभ सक्रोधे बोले तो अंबिके प्रति गर्वांध होशिका दुर्गे मान्यता व्यर्थ हे तुझी सहाय्य तुझ सर्वांचे तेणे विजय हो तुझा देवी उवाच दुष्टा अन्य नसे कोणी मीच मी एकटी जगी माझ्या विभूती या साऱ्या मद्रुपी मिळती पहा ब्रह्माणी आदी ज्या देवी अंबेच्या देही लोपल्या अंबिका एक संग्रामी पाही शुंभ महाबली देवी उवाच माझ्या विभूती ज्या होत्या मद्रुपी लीन होऊनी एकटी रणी मी येथे स्थिर व्हावे तू अशुरा ऋषिर्वच पाहती दानवदेव संग्रामी शुंभ अंबिका भयंकर खेळती युद्ध वीरत्व कोण वर्णिल शस्त्रास्त्र बाण वर्षेने लढती ते परस्पर भीषण युद्ध ते वाटे विस्मयकारी याजना दिव्यास्त्र अंबिका सोडी शतसंख्यायुतावरी शुंभ निवारक अस्त्र विचिन्न करी सत्वर दिव्यास्त्र शुंभ जे टाकी देवी हुंकार गर्जुनी तोडी तेव्हाचा अस्त्रांना अद्भुत परमेश्वरी असुर तो टाकी बाणा शस्त्रास्त्रे देवी झाकली सक्रोध बाण मारुनी देवी तोडी धनुष्यची शक्ती सोडी महादैत्य येताती अंबिकेवरी देवीने चक्र मारुनी शक्तीमध्येच तोडली शतशशी दीप्त ऐशी ढाल घेतल वारतो चौताळवनिया क्रोधे धावला देवीचेवरी
चंडिकेने धनुष्याने मारुनी बाण त्या क्षणी, सूर्यवत तलवार ढाल मोडून टाकली. घोडे सारथी ते मेले, धनुष्य तोही खंडला. मृदगल घेऊन हाती दैत्य देवीशी लक्षित, देवीने तीक्ष्ण बाणाने मृदगल तोडला त्वरे. बुक्का मारावया लागी मुठ बांधित महाखळ, देवीशी मारता बुक्का चपेटा दे सुरेश्वरी. छातीत तया दैत्याच्या थोर आघात जाहला, शुंभ एका चपेटाने पडला धणी मूर्छित. पूर्ववत पुन्हा झाला संग्रामाशी उभा तिथे, पुढे तो गगनी गेला आकाशी देवी धावली. नभात लढती दोघे शुंभदेवी महाबली, बरेच युद्ध पाहता नेत्रिसिद्ध आणि मुनिजन. आश्चर्य करती चित्ती आकाशी शस्त्र फेकती, बरेच युद्ध होताना काळ गेला तिथे किती. उचलून या शुंभाशी पाडी भुवरी देवी ती, तो दुष्ट उठला वेगे तेव्हा सावध होऊनी. मारावया चंडिकेशी पुन्हा आकाशी धावत, दैत्यराज शुंभ आला पाहुनी आपल्याकडे. त्रिशूल फेकून देवी पाडी त्याला धरेवर, समुद्र पर्वत द्वीप झाले कंपित ते धवा. उडाला प्राण दैत्याचा देवीशी जय लाभला, प्रसन्न स्वस्थता आली सर्व लोकी तत्क्षणी. दुरात्मा शुंभ तो मेला नभसू स्वस्थ जाहले, उल्कापात होते ते थांबले मेघ कुश्चिळ. नद्यांचे निर्मळ पाणी शांत सुस्थिर वाहती, शुंभ मेला परी सोनी देवहर्षित अंतरी. गंधर्व गाती गीतांची वाजती वाद्य मोहक, अप्सरागण तालाशी धरुणी नाचतो नवी. वायू सुपावन वाहे सूर्यकर प्रकाशती, प्रज्वल जाहला अग्नी भीषण शब्द थांबले. श्री अच्युत विरचितायां प्राकृत भावार्थ टीकायां श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्मे दशमोऽध्यायः. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. अध्याय 11. देवता स्तोत्र करीती देवीचे शुभ मंगल, देवी प्रसन्न चित्ताने वरदे देवताजना. ध्यान छंद आर्या गीती. बाल रविवत कांती शशिभाळी सुस्तन, त्रयीनेत्री सुवास्य वदनावर्ती वरदांकुश पाश अभयते हाती. ओम ऋषिर्वच वृत्त इंद्रवज्रा, देवी वधी शुंभ महासुरेंद्रा. इंद्रादिवन्नी करुणी समोरा, कात्यायनीशी सुरस्तोत्र गाती. त्यांचे प्रसन्नान देवी काती, देवी विनम्रास प्रसन्न व्हावे. माते जगा सर्व सुखी करावे, विश्वेश्वरी रक्ष सदा जगाला. आदिश्वरी तू चराचराला, आधारभूता जगतास एक. मही स्वरूपा स्थित तू अशोक, शौर्या असीम तव पार नाही. पाणी जगा तृप्ती तुझेनी होई, तू वैष्णवी शक्ती अनंत वीर्या. मुलाग्र विश्वा परमा तू माया, मोही तत्वाया जगतास केले. मोक्षा तुवा लोक किती कनेले, विद्या समजता तुझ देवी एक. स्त्रिया तुझे रूप जगी अनेक, तू एक व्याप्ती सकळ जगाला. वाणी पराशब्दन तुझ्या स्तवाला. छंद अनुष्टुप. सर्वभूत स्थिता देवी स्वर्गमुक्ती प्रदायिनी, स्तवाया योग्य हे स्तोत्र उक्ती अन्य न याहुनी. सर्वांच्या बुद्धी रूपाने हृदय तू अधिष्ठित, स्वर्गाप वर्ग दे देवी नारायणी नमोस्तुते. कला काष्टादी रूपाने परिणाम प्रदायिनी, विश्वनाशोत्तरे शक्ते नारायणी नमोस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सृष्टी स्थिती विनाशाहे शक्तिभूते सनातनी, गुणाश्रये गुणमये नारायणी नमोस्तुते. शरणागत दीनार्थ परित्राण परायणे, सर्वस्यात्री हरे देवी नारायणी नमोस्तुते. हंसयुक्त विमानस्ते ब्रह्माणी रूपधारिणी, कौशंबक्षरिके देवी नारायणी नमोस्तुते. त्रिशूल चंदाही धरे महावृषभवाहिनी, महेश्वरी स्वरूपेण नारायणी नमोस्तुते. मयूर कुक्कुटवृते महाशक्तिधरे अनघे, कौमारी रूपसंस्थाने नारायणी नमोस्तुते. शंखचक्र गदा शारंग गृहीत परमायुधे, प्रसिद्ध वैष्णवी रूपे नारायणी नमोस्तुते. हाती उग्र महाचक्र दाढेवरी वसुंधरा, वराह रूपिणी शिवे नारायणी नमोस्तुते. नृसिंह रूपिणी उग्रा दैत्यनाशार्थ उद्यमी, त्रैलोक्य त्राणसहिते नारायणी नमोस्तुते. किरीटिनी महावज्रे सहस्र नयनोज्वले, वृत्र प्राणहरेंद्री नारायणी नमोस्तुते. शिवदूती स्वरूपेण रुद्दैत्य महाबले, घोर रूपे महारावे नारायणी नमोस्तुते. द्रष्टा कराल वदने शिरोमाला विभूषणे, चामुंडे मुंड मथने नारायणी नमोस्तुते. लक्ष्मी लज्जे महाविद्ये, श्रद्धे पुष्टे स्वदे ध्रुवे महाराणी महाविद्ये नारायणी नमोस्तुते. मेधे सरस्वतीवरे भूती बाभ्रवितामसी, पावावे नियते ईशे नारायणी नमोस्तुते. सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ती समन्विते, भयात रक्षी हे देवी दुर्गे देवी नमोस्तुते. ऐसे हे वदन सौम्य लोचन त्रयभूषित, सर्व भयातुनी रक्षो कात्यायनी नमोस्तुते. ज्वाला कराल अत्युग्र सर्व संहारकारी जो, त्रिशूल भद्रकालीचा हरो भय नमोस्तुते. नाशवी तेज दैत्यांचे आपुल्या ध्वनीच्या स्वरे, पाप नाश होती घंटा रक्षो माता जशी सुता. युशोभित खडग हाती दैत्यांचे रक्तमासजा, चंडिके शुभ तेणे हो प्रणाम तुझ आमुचा. वृत्त इंद्रवज्रा.
आरोग्य लाभे तू तुष्ट होता, इच्छा अपूर्ण तू रुष्ट होता. आश्रित जेतेन विपत्ती त्यांना, त्वदाश्रितांचे बळ पीडितांना. येणे विधित्वा रणरंग केला, हा दैत्य सिंधू क्षणी आटविला. रूपा धरोनी बहुधात्ममूर्ती, केली लीलात्वा करी कोण व्यक्ती. विद्येत शास्त्रात विवेक ग्रंथा, वादादी वाक्यात तुझीच संता. ममत्व गर्तेत महांधखारी, तू चाळविशी भ्रमिवृष्टी सारी. जेथे अतिउग्र विषारी नाग, जेथे रिपुडाकू महाकजाग. दावा नली सिंधुत सोबतीशी, तू राक्षसी या सकळा जनासी. तू रक्षिसी या सकळा जनासी. विश्वेश्वरी पाळसी तूच विश्व, विश्वात्मिके धरशी तूच विश्व. विश्वेश वंद्या तुझ नम्र होती, ते धैर्य विश्वी सकळास देती. वृत्त वसंत तिलका, व्हावे प्रसन्न परिपालिनी शत्रुहंते. रक्षी सदा रिपुभयात आम्हा समर्थे. पापास नाश करुनी सुखवी जगाला, उत्ताप साथ शमवी जन आपदाला. छंद अनुष्टुप. पाव आम्हा विनम्रांना, देवी विश्वार्तिहारिणी. त्रैलोक्य पूजनीया, तू सर्वांसी वरदान दे. देवी उवाच, वर मागा देवतांनो, इच्छा जे तुमचे मनी. सर्वोपकारासाठी मी वर देईन सत्यतो. देवता उवाच, सर्वेश्वरी त्रिलोकाच्या, सर्व बाधा करी दूर. आमुचे वैरी जे कुणी, नाश त्यांचा करी सदा. देवी उवाच, वैवस्वत मन्वंतरी 28 युगामध्ये शुंभ निशुंभ नावाचे होतील दैत्य भीषण. नंदगोप गृही तेव्हा, यशोदा गर्भी जन्मुनी. विंध्याचलात राहुनी, वधीन दैत्य मी तिथे. रौद्रावतार घेऊनी, पुन्हा पुढे भूमीवरी. वैप्रचित्त नावाचे दानव मज मारणे. वददाता या दैत्याशी, क्रोधावश मुखामध्ये. डाळिंब पुष्पवत त्या माझ्या होतील दंतिका. तेव्हा ते देवता स्वर्गी, मर्त्य लोकात मानव. रक्तदंतिका नावाने स्तुती करतील नित्यशा. शतवर्षे अनावृष्टी जेव्हा होईल भूमिशी, मज होणे अयोनिजा स्तविती मुनी ते मज. पाहिन शत नेत्राने मुनिजना मिते क्षणी, कीर्तनी गातील तेणे शताक्षी म्हणून मला. तत्काळी जे ममदेही शाख उत्पन्न होतील, अवृष्टी तोवरी लोका देतील प्राणदान ते. शांकभरी नाम माझे तेव्हा होईल भुवरी, त्या अवतारी मी नामे वधीन दैत्य दुर्गम. दुर्गादेवी महाख्याता तेणे पावेन नाम मी. ही भीमरूपी हिमप्रांती मज येणे असे पुन्हा. रक्षावया मुनिवृंदा, वरीन राक्षसांस मी. भक्तीने नम्र होनी स्तवतील मुनी मज. भीमादेवी नाम तेव्हा माझे होईल भुवरी. अरुण दैत्य तो जेव्हा त्रिलोका त्रास देईल. त्रिलोकाच्या हितासाठी षटपद भृंग होऊनी, तया महादैत्यालागी होईन प्राण हंतिमी. भ्रामरी नाम घेऊनी स्तोत्र गातील ते जन, पुढे दानव ज्यावेळी ताप देतील या जगा. अवतरुनी तेव्हा मी करीन नाश शत्रूचा. ओम श्री अच्युत विरचितायाम प्राकृत भावार्थ टीकायाम श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्मे एकादशोऽध्यायः. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. अध्याय 12. देवी चरित्र पाठ महात्म्य. ध्यान. वृत्त शार्दूल विक्रीडित. कांती वीज जशी मृगेंद्र वहना, भासे अति भीषण. कन्या खडग धरोनी ढाल करीती, भावे जिचे सेवन. हाती चक्र गदा धनुशर असी, पाशादिकी तर्जनी. दुर्गा अग्निमयात्मिका, शशीधरा नेत्रत्रयाध्यात्मी. ओम देवी उवाच. छंद अनुष्टुप. प्रतिदिनी जो एकाग्र स्तोत्र हे गात राहील, निश्चय सकळ बाधा नाशुनी राहितो सुखी. मधुकैटभ संहार महिषासुर घात जो, शुंभ निशुंभ संहार प्रसंग वाचतील जे. अष्टमी चतुर्दशीशी नवमीशी मनातुनी, भक्तीने ऐकती माझे महात्म्य अति उत्तमा. तयाशी पापस्पर्शेना आपत्ती राहीना कुणी. दारिद्र्य पिढीना त्यांना न होती दूर प्रेमळ. शत्रूचे न भय राहे, भय राजान डाकूचे. अस्राग्नी जलराशीचे भय किंचित राहीना. म्हणून महात्म्य माझे वाचावे चित्त देऊनी. ऐकता भक्तीने याला हितकारक हे जना. त्रिविध उत्ताप जे का महामारी भयप्रदा. महात्म्य वाचता माझे शांत होईल आपदा. मंदिरी सविधा नित्य माझे महात्म्य जास्तळी. सन्निधान तेथे माझे तिथोनी नच जाई मी. बलिदान पूजा होम महोत्सव प्रसंगी हे. महात्म्य पाठ जे माझे ऐकता वाचता वरे. विधी जाणो न जाणो तो करो भाविक मतपूजा. बलिपूजा होम आदी सहर्ष सेवणे मला. शरदकाली महापूजा वार्षिकी करतात जे. तेव्हा महात्म्य हे माझे भक्तिपूर्वक ऐकती. नाशती आपदा साऱ्या धनधान्य मिळे सुत. संदेह काही नायात प्रत्यक्ष फळ हे असे. महात्म्य ऐकता माझे कथा उत्पत्तीच्या शुभ.
पराक्रम संग्रमाचे ऐकता भय जात असे. श्रोत्यांच्या शत्रूचा नाश कल्याण पावतील ते. राही वंश स्वभक्तांचा आनंद रूप सर्वदा. शांती कर्मात सर्वत्र तसे दुःस्वप्न दर्शनी. ग्रहाने ग्रासता कोणा महात्म्य ऐकणे बरे. भयंकर ग्रह पीडा सर्व विघ्नास शांतता. दुःस्वप्न तेही सुस्वप्न होतसे पाठ हा असा. बालग्रहाने आक्रांत बालका शांती कारणे. पडता फुट मित्राशी मित्रता जुळविल हे. दुराचारी यांचा नाश करी महात्म्य श्रेष्ठ हे. राक्षस भूत पिशाच पाठ मात्रेच नाशती. माझी सर्व ही महिमा माझे सामिप्य देत असे. पशु पुष्पार्घ धूपादी गंध दीपादी उत्तम. विप्रांना भोजन होम अभिषेक प्रतिदिनी. अन्य भोग समर्पोनी वर्षाराधन दानत. प्रीतीने करता पुण्य माझी संतुष्टता मिळे. महात्म्य ऐकता तेची पुण्य आरोग्य देत असे. अवतार कथा माझी सर्व भूतात रक्षित. युद्धचरित्र जय माझे नाशवी दैत्य दुर्जना. मनुष्याभय वैऱ्यांचे महात्म्य ऐकता नसे. तुम्ही स्तोत्र जे केले ब्रह्मर्षी कृत त्यापरी. तसे ब्रह्माकृत स्तोत्र सर्व सद्हितकारक. अरण्यप्रांती एकांती वणवा लागता वना. निर्जनी डाकू शत्रूंच्या हाती सापडता वना. सिंह व्याघ्रा गजरानी येता पाठी भयप्रद. राजा क्रुद्धवदा धाडी अथवा बंध घालित. वादळ उठून नाव बुडता सागरामध्ये. महासंग्रामी शस्त्रांचा मारा होता भयंकर. वेदना भीषण बाधा होती जेव्हा उपस्थित. आठवी जो कथा माझी विघ्न बाधा नव्हे तया. मतप्रभावे सिंहादी डाकू वैऱ्यांची यामध्ये. स्मरता पळती दूर विघ्ने मनमहिमा अशी. ऋषिर्वच बोलोनी हे भगवती चंडिका चंड विक्रमा. पाहता सर्व देवांची तेथे ती गुप्त जाहली. देवता स्वाधिकाराशी निर्भय भोगू लागल्या. यज्ञभागसुरा सर्वा प्राप्त होण्यास लागला. शुंभ निशुंभ देवीने मारले दैत्य भीषण. जगद्विध्वंसी ते वदता उग्र अतुल विक्रमी. राहिले दैत्य ते गेले पाताळ भूमीचेवरी. राजा भगवती अंबा असुनी नित्य रूपती. जगता रक्षणासाठी जन्म घेई पुन्हा पुन्हा. तीच विश्वासी मोहिनी जगता जन्म देत असे. प्रार्थिता तुष्ट होनी वृद्धी विज्ञान दान दे. भूपाळा ती महाकाली ब्रह्मांडी व्यापली असे. प्रलयांती महामारी रूप धारण जी करी. समयी सात होते जी अजन्मा सृष्टी रूपती. सनातनी तीच देवी समयी सर्वांस रक्षित. अभ्युदयाची अवेळी लक्ष्मी रूपे मिळे जना. दारिद्र्य दुर्भगा मागे अभावी तीच लागत. स्तुती करता पूजोनी गंध धूप फुलादिकी. देत ती पुत्र संपत्ती धार्मिक बुद्धी सद्गती. श्री अच्युत विरचितायाम प्राकृत भावार्थ टीकायाम श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्ये द्वादशोऽध्यायः. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. अध्याय 13. देवीचा वर प्राप्त झाला राजा सुरथ वैश्याशी. ध्यान छंद अनुष्टुप. ओम बालसूर्यापरिकांती चतुर्बाहू त्रिलोचना. ध्यातो शिवाजीच्या हाती पाशांकुश वराभया. ओम ऋषिर्वाच ऐसे बोलिलो राजा देवी महात्म्य उत्तम. प्रभाव ऐसा देवीचा जगधारण ती करी. विद्योत्पत्ती तिचे हाती विष्णू माया भगवती. तिचेसाठी तुम्ही वैश्य मोहित अन्य लोक हे. आता मोहित सर्वत्र पुढे होतील मोहित. तया परमेश्वरीशी जावे शरण राजया. आराधकाशी ती मोक्ष भोग स्वर्गादी देत असे. मार्कंडेय उवाच कौष्टुके मुनी मेधाचे राजा सुरथ ऐकुनी. तया सुव्रता सभाग्या ऋषीस करी वंदना. ममता राज्यच्युतीने होता खिन्न अतिनृप. महामुने तया बोधे राजा वैश्य नदी तटी. अंबिका दर्शनासाठी तत्काल वैसले तपा. देवी सुक्त जपे वैश्य निमग्न तपसाधनी. पूजती षोडश दोघे देवीची मूर्ती मातीची. अल्पाहारी प्रथमते पुढे आहार वर्जुनी. एकाग्र मन लावूनी चिंतन तपी मांडती. आपुले रक्त देवोनी स्वप्राण बली वाहती. आराधती नियमाने 3 वर्षे महातपी. प्रसन्न दर्शन देई चंडिका त्याशी बोलली. देवी उवाच राजा वैश्यजे तुमची अभिलाषा सेमनी. मागास सर्वच मी देते तपे संतुष्ट जाहली. मार्कंडेय उवाच दुसऱ्या जन्मी राजश्री अखंड नृप मागत. इह जन्मी शत्रुनाश गत राज्य मिळो म्हणे. विरक्त वैश्य तो सुज्ञ ममत्व मी पण नसो. निरासक्त करी येसे नम्रत्वे ज्ञान मागत. देवी उवाच राजा अल्पदिनी आता राज्य लाभेल ते तुझे.
शत्रू एक न राहील, भोगशी स्थिर संपदा. तेथे मरता तू होशी, विवस्वानास बालक. सावर्णिक म्हणून नामे, ख्यात होशील पृथ्वीशी. वैश्यवर्या तुझ्या चित्ती, जो वर मज मागणे, तो मी तुझ वर देते, मोक्षार्थ ज्ञान पावशी. मार्कंडेय उवाच. ऐसे वर दिधले दोघा, अभिलाषित देवीने. भक्ती स्तोत्र ते करीती, ऐकुनी देवी अंबिका. अंतर्धान तिथे झाली, सुरत श्रेष्ठ क्षत्रिय. सूर्याचा पुत्र होऊनी, सावर्णी मनु होईल. ऐसे आशिष देवीचे, सुरत श्रेष्ठ क्षत्रिया. सूर्याचा पुत्र होऊनी, सावर्णी मनु होईल. क्लीं ओम श्री अच्युत विरचितायां प्राकृत भावार्थ टीकायां श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्य त्रयोदशोऽध्यायः. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. रेणुका माता की जय, तुळजा भवानी माता की जय, महालक्ष्मी माता की जय, सप्तशृंगी माता की जय. ऋग्वेदोक्त देवी सूक्त छंद अनुष्टुप. महर्षी अंभृणाची वाक्कन्या ज्ञानवंत जय, देवी स्वरूपती झाली तिचे उद्गार सूक्त हे. ओम अहम मित्यष्टस्य सूक्तस्य वाङ्भृणी. ऋषी ही सच्चित सुखात्मक, सर्वगता परमात्मा देवता. द्वितीया रुचोत जगती शिष्टानां त्रिष्टुप छंद. देवी महात्म्य पाठे विनियोगः. ध्यानवृत्त शार्दूल विक्रीडित. ओम सिंहस्ता शशिशेखरा, मरकथा चारीभुजा शोभती. शंखा चक्र धनुशरास धरुणी, त्रिनेत्र ते जाळती. बाजू बंद कडे नृपुर, कटिशी नादे कटिसूत्र ते. दुर्गा दुर्गा ती हारिणीसी, श्रावणी ध्याता दिसे रत्नते. देवी सूक्त छंद अनुष्टुप. ओम मी रुद्रवसु, आदित्य विश्वदेव रूपे वसे. मी मित्र वरुण इंद्र, अग्नी अश्विनी पुत्र ते. मी सोमत्वष्टा, पुषाशी भागाशी करी धारण. मी श्रेष्ठ यजमानाचे, यज्ञ साफल्य संपदा. मी अधीश्वरी धनदा, ब्रह्मैक्य पूज्य देवता. मी स्थित या संसारी, देवांचे मीच श्रेयस. मी खाद्यान्न सर्वांचे, सर्व कर्मास कारण. नेणती दीनते होती, ऐक तत्वोपदेशः. मी सांगते ते तत्व, सूर नर सेविती जया. लाभती मत्कृपा भावे, ब्रह्मा ऋषी सरस्वती. ब्रह्मद्वेषी असुरांच्या, वदार्थ रुद्रगेशर. मी धैर्य दुर्बळांचे, पृथ्वी आकाशी व्याप्तमी. मी आकाश परमात्मा, उद्भव जल पृथ्वीचा. स्वर्गादी लोकास्पर्शुनी, सर्व लोकात व्याप्तमी. स्वेच्छेने रचमी विश्वा, नभ पृथ्वी उनिपर. स्वतंत्र पवना ऐसे, माझे महात्म्य हे असे. यो इति श्री अच्युत विरचितायां प्राकृत भावार्थ टीकायां वेदोक्त देवी सूक्त श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. प्राधानिक रहस्य. छंद ओवी. ओम या सप्तशती रहस्य त्रयासी अनुष्टुप छंद. नारायण ऋषी, महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वतीसी पावावयासी जपावे. छंद अनुष्टुप. राजा बोले चंडिकेची, सांगितली तुम्ही कथा. सांगाव्या अवतारांच्या, प्रधान प्रकृती आता. विप्रवरा हा मी नम, स्वरूपाराधना मला. यथार्थ रूपे सांगावी, साधना देवी प्राप्तीची. ऋषी बोले राजा ऐक, रहस्य गुप्त सांगतो. भाविक भक्ता अन्यासी, कधी मी न निरोपिले. सकळादी महालक्ष्मी, त्रिगुणा परमेश्वरी. दृश्यादृश्य स्वरूपाजे, व्याप्त या सकला जगा. मातुलिंग गदा ढाल, पानपात्र चतुर्भुजा. नागलिंग आणि योनी, जी धरी हाती राजया. तप्त कांचन वर्णाची, तप्त कांचन भूषणा. शून्य या जगता लागी, प्रकाश एक देवीचा. सर्वत्र शून्य लोकांसी, पाहुनी परमेश्वरी. धरी जी रूप परम, तामसी एक उत्तम. गाळल्या काजळा जैसी, श्रेष्ठ दाढा सुशोभित. विशाल लोचना नारी, कटीसी पतली दिसे. खडगपात्र शीर ढाल, हाती घेती चतुर्भुजा. कबंधहार वक्षासी, मुंडमाला तिच्या शिरी. महालक्ष्मी सती बोले, तामसी देवता तिथे. मी कोण माझे कर्तव्य, सांग माते नमो तुला. श्रेष्ठ तामसी देवीसी, महालक्ष्मी वदे तदा. ठेवते तुझ मी नाव, सांगते कर्म जे तुझे. महामाया महाकाली, महामारी क्षुधा तृषा. निद्रा तृष्णा एक वीरा, कालरात्री दुरंगा. ऐसी तुझी नाममाला, कर्तव्य करता जुळे. सक्रिय नाम जे घेती, पावती सुखते जन. बोलोनी हे महालक्ष्मी, स्वरूप दुसरे धरी. सत्वगुणाने ती शुद्ध, गौरीनी चंद्रिका जशी. अक्षमालांकुशधरा, वीणा पुस्तक धारिणी. ऐसी ती देवता श्रेष्ठ, नामे संबोधिली तिला.
महाविद्या महावाणी भारती वाक् सरस्वती आर्या ब्राह्मीण कामधेनु वेदगर्भामतीश्वरी. तेव्हा म्हणे महालक्ष्मी महाकाली सरस्वती योग्य स्त्री पुरुष जोडे निर्मावे आपुल्या गुणे. बोलोनिया महालक्ष्मी स्त्री पुरुष दंपती निर्मित से तया काली जी सुज्ञ कमलासना. ब्रह्माविधी विरींची नाम देई नरोत्तमा श्री पद्म कमला लक्ष्मी नारीसी नाम देत असे. महाकाली सरस्वती निर्मिती पुरुष स्त्रिया तयांची ठेविली जी का नाम रूपे निवेदितो. नीलकंठ रक्तबाहू श्वेतांग चंद्रशेखर ते झाले नारी पुरुष महाकालीची या गुणे. तो रुद्र शंकर स्थान कपर्दी त्रयलोचन त्रयीविद्या कामधेनु तिसरी भाषाक्षरास्वरा. सरस्वती गौरी नारी श्यामल पुरुषा करी जी नावे तया दोघांची सांगतो ऐक राजया. विष्णू कृष्ण ऋषिकेश वासुदेव जनार्दन उमा गौरी सती चंडी सुंदरी शुभ शिवा. ऐशा त्या तीन युवती झाल्या पुरुष तत्क्षणी. गुज हे नेणती अज्ञ ज्ञाते वर्मास जाणती. त्रयी विद्या सरस्वती लक्ष्मीने विदिशी दिली. रुद्रा वरदात्री गौरी वासुदेवास लक्ष्मी. सरस्वती सवे ब्रह्मा ब्रह्मांड उद्भवीत असे. गौरीसह रुद्रदेव करी ब्रह्मांड भेदन. त्या ब्रह्मांडी महत्त्व पंचभूत समस्त हे. स्थावर जंगम रूपे विश्वाची वृद्धी जाहली. लक्ष्मी सहस्री विष्णूने पोशिले सकला प्रती. गौरीसह महादेव सर्व संहार तो करी. राजा महालक्ष्मी ऐसी सर्व सत्वमईश्वरी. निराकारती साकार नाना नामे धरीत असे. म्हणून अनेक नामे स्तोत्र मालेस गुंफती. एकची नाम घेवोनी तिचे स्तोत्र नव्हे पुरे. छंद ओवी श्री प्राधानिक रहस्य टीका प्राकृत भावार्थ श्री अच्युत विरचित श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. वैकृतिक रहस्य छंद अनुष्टुप. ऋषी बोले ओम त्रिगुणा देवी तामसी सात्विकी ती शर्वा चंडिका दुर्गा भद्रा भगवती असे. योगनिद्रा श्री विष्णूची महाकाली तमोगुणा मधु कैटभनाशार्थ ब्रह्मा स्तोत्र जिचे करी. दशवक्रा दशभुजा दशपादांजन प्रभा विशालती सुशोभित नेत्रमाला दशत्रय. दीप्त दशन दाढाती भीम रूपा भयंकर रूप सौभाग्य कांती श्री प्राप्त स्थान तयांची हे. खडगबाण गदा शूल चक्र शंख भुषुंडी ही धनुष्य परिघ मुंड रक्तस्रावी धरीत असे. अशी ही वैष्णवी माया महाकाली दुरत्यया आराधिता वश होई पूजकासी चराचर. देवतांगातून झाली आविर्भूत महाप्रभा त्रिगुणाती लक्ष्मी देवी साक्षात महिषमर्दिनी. श्वेतानना नीलभुजा सुश्वेत स्तनमंडला रक्तकटी रक्तपादा नीलजंघा अजयजी. सुचित्रघना चित्राजी माल्यांबर विभूषणा चित्रानुलेपना कांती रूप सौभाग्यशालिनी. अष्टादश भुजा पूज्या ती सहस्रभुजा सती आयुधे सांगतो आता उजव्यापासून डावीची. अक्षमाला पद्मबाण खडग वज्र चक्रगदा त्रिशूल परशु शंख शक्ती घंटानी पाशतो. दंड ढाल पानपात्र धनुष्यनी कमंडलू अलंकृत भुजा यांनी बैसली कमलावरी. सर्व देवमयी ईशा महालक्ष्मी असे नृपा पूजिता सर्व लोकांचा देवांचा स्वामी होत असे. गौरीच्या जन्मली देही जी सत्वैक गुणाश्रय साक्षात सरस्वती ती शुंभासूर विनाशिनी. अष्टभुजा हाती बाण मुसल शूल चक्रती शंख घंटा हलधनु धरी राजा महाबला. भक्तीने पूजिता ऐसी लाभे सर्वज्ञता जीवा. निशुंभ शुंभ असुरा संहारी रणरंगीजी. स्वरूपत्रय हे ऐसे राजा तुझ निवेदिले. पृथकोपासना आता त्रिमूर्तीचा परिस हे. दक्षिणेसी महाकाली वामभागी सरस्वती मध्यभागी महालक्ष्मी त्रिमूर्ती पृष्ठी पूजणे. महालक्ष्मीची यामागे पूजा ब्रह्मा सरस्वती दक्षिणेसी गौरी रुद्र वामांगी विष्णू लक्ष्मी ती. पुढती महालक्ष्मीच्या अष्टादश भुजेप्रती महाकाली वामांगी दक्षिणेसी सरस्वती. राजा यांच्या पूजनासी दक्षिणे काल पूजणे पूजावा मृत्यू वामांगी अरिष्ट शांती पूजणे. शुंभनाशिनी जी देवी अष्टभुजेस पूजणे तिच्या सवे नऊ शक्ती पूजाव्या भाव ठेवुनी. दक्षिणेसी रुद्रपूजा वामांगी श्री गणेशतो तंत्रोक्त देवी सुक्ताने करावे लक्ष्मी पूजन. चरित्र स्तोत्र ते मंत्र ज्याचे त्यांनाच गाऊनी पूजावे त्रैमूर्तीसी एका किंवा अनेक त्या. महाकाली महालक्ष्मी म्हणतात सरस्वती पाप पुण्य त्यांच्या हाती त्या त्रिलोक महेश्वरी. महिषांतक देवीसी पूजा तोच जगतप्रभू म्हणून पूजनायोग्य चंडिका भक्तवत्सला. अर्घ्यादी की अलंकारे गंध पुष्पादी अक्षदा धूपदीप नैवेद्याने
पूजा अर्पावी देवीशी. दैत्याभक्ष वाहोनी करती तामसी पूजा, सात्विकी नम्र होनी पूजा षोडश अर्पिती. कापूर तांबूल भावे चंदन सुमनादिके, महिषा वामांगी महिषासुरा भग्न मस्तक पूजणे. दुर्गेच्या हातून जोका दैत्य सद्गती पावला, दक्षिण वाहन सिंह धर्माचे चिन्ह पूजणे. धर्म धरीत असे विश्वा देवीचा सिंह तो असे, पूजनोत्तर हे स्तोत्र एकाग्र करणे. मग मध्यम चरित्र तेव्हा वाचावे हात जोडून, प्रथम उत्तर अर्धे ऐसा तो पाठ निष्फळ. पाठ समाप्त झालिया प्रदक्षिणा नमस्कृती, निरालस जगदंबा वंदावी हात जोडून. सप्तशतीचे हे श्लोक मंत्ररूप महागुणी, तीळ घृतयुक्त खीर करावे हवनासवे. सप्तशतीमध्ये स्तोत्र उच्चारे हवना करा, नाम मंत्रोच्चाराने महालक्ष्मी सपूजणे. मनेंद्रियास रोधावे वंदावे ध्यात देवीसी, आपण भुलुनी जीवा व्हावे तद्रूप भक्तीने. असा भक्तीने पूजतो रोज जो परमेश्वरी, सद्भाग्य पूर्ण भोगोनी सायुज्य त्यास देवीचे. दररोज नसे पूजा चंडीची ज्याची या घरी, पुण्य त्याचे जळे सारे कोपता परमेश्वरी. म्हणून पूजी भूपाळा सर्व लोक महेश्वरी, शास्त्रोक्त पूजिता नित्य चंडिका सौख्य देईल छंद ओवी. ओमिती वैकृतिक रहस्य टीका प्राकृत भावार्थ. श्री अच्युत विरचित श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. मूर्ती रहस्य छंद अनुष्टुप. ऋषी बोले ओम नंदा या नावाची नंदकन्यका, स्तविता पूजिता विश्व भक्ता आधी न होतसे. कनकोत्तम कांती ती सोनेरी वस्त्र सुंदर, देवी सुवर्ण लतिका कनकोत्तम भूषणा. चतुर्भुजा पाशांकुशे पद्मशंके सुशोभित, इंदिरा कमला लक्ष्मी ती श्री रुक्मांबुजासना. जी रक्तदंतिका नामे देवी सांगितली तुला, आता स्वरूप वर्णिन ऐक निर्भय कारिजे. रक्तवस्त्रा रक्तवर्णा रक्त सर्वांगभूषणा, रक्तायुधा रक्तनेत्रा रक्तकेशातिभीषणा. रक्त तीक्ष्ण नखा रक्त दशना रक्तदंतिका, श्रीसी प्रियपती जैसा भक्ता सेवी तशीच ही. पृथ्वी परिविशाला ती सुमेरू युगलस्तनी, लांब रुंद स्थूल मोठे आकारे ते मनोहर. कर्कश परिदीप्त सर्वानंद पयोनिधी, या स्तनपाने भक्तांच्या पुरती सर्व कामना. खडग पान पात्र हल हाती मुसल जी धरी, प्रख्यात रक्त चामुंडा देवी योगेश्वरी अशी. तिने व्यापले सारे हे जग स्थावर जंगम, जो तिला पूजितो भावे व्यापतो चराचरी. प्रतिदिनी करी स्तोत्रा रक्षी देवी तया प्रती, प्रेमे पाही निज भक्ता पतीसी सती तेजशी. शांकभरी नीलवर्णा नीलोत्पल विलोचना, गंभीर नाभी त्रिवळी विभूषित कृशोदरी. कर्कश शिखरा ऐसी गोलपुष्ट घनस्तनी, बाण पद्म धरी हाती धनुष्य मुठीस असे. पुष्पपल्लव मुलादी फल शाक असे करी, क्षुधा तृषा मृत्युभया हरती जे सुधारसे. शांकभरी शताक्षी ती म्हणती परमेश्वरी, विख्यात रूप दुर्गेचे कांतिमान मनोहर. विशोका दुष्ट दमनी शमनी दुरितापदा, उमा गौरी सती चंडी कालिका तीच पार्वती. शांकभरी स्तोत्र ध्यान जप पूजन वंदन, अक्षय फल ते देई अन्नपानामृतत्वरे. भीमा देवी नीलवर्णा दाढा दात चकाकती, विशाल लोचना श्रीती गोल स्थूल पयोधरा. चंद्रहास खडगशीर डमरू पानपात्र घे, एकवीरा कालरात्री कामदाती प्रशंसिती. तेज दुर्दर्श ऐसे जी भ्रामरी प्रशंसिती, चित्रानुलेपना देवी चित्राभरण भूषिता. चित्रा भ्रमर पाणिती महामारी प्रशंसिती, अशा सांगितल्या मूर्ती चंडिकेच्या जनेश्वरा. जगन्माता चंडिका ही विख्यात कामधेनूची, तिचे रहस्य हे गुप्त अभक्ता सांगणे वृथा. आख्यान दिव्य मूर्तीचे अभिष्ट फलदायक, साधना करुणी सर्व करा चिंतन देवीचे. सप्त जन्मार्जित घोर ब्रह्म हत्यादिपातके, सप्तशती पाठ मात्रे किल्मिषे सर्वनाशती. देवीचे ध्यान विख्यात अत्यंत गुह्य बोलिलो, जयाने पुरती सर्व मनोवांछित भावना. प्रसादे सर्व मान्यत्व देवी सर्व जगन्मयी, म्हणून ती विश्वरूपा नमितो परमेश्वरी. छंद ओवी. मूर्ती रहस्य टीका प्राकृत भावार्थ. श्री अच्युत विरचित श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. देव्यापराध क्षमापन स्तोत्र. छंद अनुष्टुप. अपराध सहस्रोजे होती हातून माझिया,
मानूनी दास माफी दे मला तू परमेश्वरी. आवाहन न जाणे मी, न जाणे विसर्जन, नेणे पूजन माफी दे मला तू परमेश्वरी. मंत्रहीन क्रियाहीन भक्तिहीन सुरेश्वरी, मी पूजन जे केले पावे साफल्य तव कृपे. शतापराधी जरी जो अंबिका नाम घेतसे, सद्गती लाभते त्याला ब्रह्माजी देऊ ना शके. मी अपराधी शरण आलो हे जगदंबिके, दयेचे पात्र आहोगे जशी इच्छा तसे करी. अज्ञान विस्मृती भ्रांती न्यूनाधिक तया गुणे, ते करी माफ हो देवी प्रसन्न परमेश्वरी. कांतेश्वरी जगन्माता सच्चिदानंद विग्रहे, माझी पूजा करी गोड तुष्ट हो परमेश्वरी. गुह्या तू हुनी अतिगुह्य तू माझा जप ऐकहा, मज लाभो सिद्धी तुझ्या प्रसादाने सुरेश्वरी. छंद ओवी. क्षमा प्रार्थना स्तोत्र. टीका प्राकृत भावार्थ. श्री अच्युत विरचित श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ चरणार्पणमस्तु. सिद्धकुंजिका स्तोत्रम. शिव उवाच. ओम शृणुदेवी प्रवक्ष्यामि कुंजिका स्तोत्रमुत्तमम्. येन मंत्रप्रभावेण चण्डीजापः शुभो भवेत्. न कवचं नार्गला स्तोत्रं किलकं न रहस्यकं, न सूक्तं न पिधानं च न न्यासो न च वार्चनम्. कुंजिकापाठमात्रेण दुर्गापाठफलं लभेत्. अतिगुह्यतरं देवी देवानामपि दुर्लभं. गोपनीयं प्रयत्नेन स्वयोनिरिव पार्वती, मारणं मोहनं वश्यं स्तम्भनोच्चाटनादिकं. पाठमात्रेण संसिद्धेत् कुंजिकास्तोत्रमुत्तमम्. अथ मन्त्रः. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे. ॐ ग्लौं हौं क्लीं जुंसा ज्वालय ज्वालय ज्वल ज्वल प्रज्वल प्रज्वल. ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे. ज्वल हं सं लं क्षं पट् स्वाहा इति मन्त्रः. नमस्ते रुद्ररूपिण्यै, नमस्ते मधुमर्दिनि, नमः कैटभहारिण्ये, नमस्ते महिषार्दिनि, नमस्ते शुम्भहन्त्रैश्च निशुम्भासुरघातिनि. जाग्रतं हि महादेवी जपसिद्धं कुरुष्व मे. ऐङ्कारी सृष्टिरूपायै, हिङ्कारी प्रतिपालिका, क्लीङ्कारी कामरूपिण्यै बीजरूपे नमोऽस्तु ते. चामुण्डा चण्डघाती च ऐकारी वरदायिनी, विच्चे चाभयदा नित्यं नमस्ते मन्त्ररूपिणी. धां धीं धूं धूर्चटे पत्नी, वां वीं वुं वाग्धीश्वरी. क्रां क्रीं क्रूं कालिका देवी, शां शीं शूं मे शुभं कुरु. हुं हुं हुंकारूपिण्यै जं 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 जम्बनादिनि. भ्रां ह्रीं भ्रूं भैरवी भद्रे भवान्यै ते नमो नमः. अङ्कं टं तं पं यं शं वीं दुं ऐं वीं हं क्षं धिजाग्रं धिजाग्रं. त्रोटय त्रोटय दीप्तं कुरु कुरु स्वाहा. पां पीं पुं पार्वती पूर्णा, खां खीं खुं खेचरी तथा. सां सीं सुं सप्तशती देव्या मन्त्रसिद्धिं कुरुष्व मे. इदं तु कुंजिकास्तोत्रं मन्त्रजागर्ति हेतवे. अभक्तेनैव दातव्यं गोपितं रक्ष पार्वती. यस्तु कुंजिकया देवी हीनां सप्तशती पठेत्, न तस्य जायते सिद्धि अरण्ये रोदनं यथा. इति श्रीरुद्रयामले गौरीतन्त्रे शिवपार्वतीसंवादे कुंजिकास्तोत्रं सम्पूर्णम्.